हरे कृष्ण. Demons in Vrindavan सिरीसाचे आयचे हे सेशनाक सकट जनाक स्वागत करता सर. सेशन स्टार्ट करूया म्हळ्यार वेट करकावनी. Demons in Vrindavan सेशनांतू आजी वत्सासुर म्हळेले हे असुराल काणी श्रवण करच्याक बैसून आशिल्ले सर्व भक्त जनांक बांधवांक सुरवेरी स्वागत करता सर. तशीची आयचे स्पीकर जावन आशिल्ले हिज ग्रेस श्रीकांत दास प्रभुजी हांकाय स्वागत करता सर. सुरवेरी खंयचे प्रोग्रामाक सुरवेरी गुरुवर्याले मालगड्याले आशीर्वाद दुखून स्टार्ट करचे आमगेले क्रम. तशीची सुरवेरी मंगलचरण सांगून आयच प्रोग्राम स्टार्ट करूया. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकय चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपा कदा मह्यं ददाति स्वपदाङ्कितम्. हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्ता राधा कान्ता नमोस्तुते. सप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. Demons in Vrindavan ह्या सिरीज प्रति शनिवार 7:30 क शनिवार जगता सर. हे ऑलमोस्ट एक 6 महिनो जानेवारी दुखून स्टार्ट झालेले बारी लायक रीती काणी पुरा ऐकूच्या मेळटा सर. एव्हरी वीकेंड सर आमका कृष्णाले एक लिलेचे हे काणी ऐकूच भाग्य कल्पिसून दिलेले आशिल्ले. भागवत पुराण कोंकणी टीमाक हांव एक धन्यवाद सांगच्या इश्ट पावता सर. फुडली वारांतू तशीची परम पूज्य जावन आशिल्ले भक्त पुरुषोत्तम स्वामी महाराज हांनी आमगेले सनातन धर्मा विषय जावन भारी चंद कोरून सांगून दिलेले सर. भक्ती मार्गांतू चलतल जनांक असल सत्संगाची हे वीकेंड पार्टीशी जाता सर. एव्हरी वीकेंड आमका बारी लायक एक काणी एक स्टोरी सर. पुरा चेडूंक मात्र नाही व्हड्डांक सगळ्यांक बारी लायक जाता सर. तशीची आईची ह्या सेशनाचे स्पीकर जावन आजी हिज ग्रेस श्रीकांत दास प्रभुजी हांनी उपस्थित आसांती. हांगेले विषय जावन सांगता म्हूण सांगल्यार हांनी बॉर्न अँड ब्रॉट अपची एक भक्ती मार्गारी भक्ती फॅमिलींतूची जल्लल आशिल्ले. हांगेले कार्मिक नाव श्रीराज कामत. हांनी परम पूज्य जावन भक्ती राघव सुमय महाराज हांगेले डिसायपल. हांगेले आज्जा हिज ग्रेस लेट गोविंद रामदास प्रभुजी आणि हांगेले अममा हर ग्रेस विलासिनी राधा माताजी. हांनी दोगय जन हिज परम पूज्य जावन आशिल्ले जयपताका स्वामी महाराज हांगेले डिसायपल सर. हांगेले फुल फॅमिलीची फुल प्रीचिंग सुमार क्लासेस पूरा घेताची आमगे मस्त चिरपरिचित जावन आसांती. हांगेले अक्का वरे तशीची पुरा वृंदाष्टकमाचे क्लासेस सुमार पुरा क्लासेस पुरा घेऊन आमकां सगळ्यांक गुर्त जाल्लेले आशिल्ली ती.
ಹಂಗೆಲೆ ಶ್ರೀ ಜಗನ್ನಾಥ್ ಮಂದಿರ್ ಉಡುಪುಕಟ್ಟೆ ಮಂಗಳೂರಂತೂ हंगेले मस्त सेवे हनी करता असंती त्यांची ऍडमिनिस्ट्रेशन प्रत्येक पळयता असंती हनी बाय क्वालिफिकेशन इंजिनियर जावन असंती बट भक्ती मार्गारी मस्त मुखार सुनो हनी प्रीचिंग अंतू पुरा मस्त ऍक्टिव जावन आम्ही पळयल्यांती तशीच हंगेले धर्मपत्नी शुद्धत्व दीदी त्यांनी हमका मस्त हेल्प करता असंती अशीच भक्ती मार्गार चोलचाक हनी बारी लायकून कीर्तन सांगचे अशीची हंगे लोटूची चंद रीतीरी भक्ती मार्गार चलता संती तशी हंगे लेखली धुव सुरभी म्हण असं तिवय भजने पुरा बैसून तेची ತಂಗೆಲೆ ಆನು ತಂಗೆಲೆ ಅಜ್ಜ ಅಮ್ಮಮ್ಮ ಅನಿ ತಂಗೆಲೆ ಪಿಜ್ಜ ಹನಿ ಪುರಾಜನ್ ಚಲ್ಲಲೆ ಮಾರ್ಗಾರಿ ಚಲ್ತಾ ಸಂತಿ हिज ग्रेस श्रीकांत प्रभुजी हंगेल आनु हिज ग्रेस लक्ष्मण प्रभुजी आणि हंगेले अम्मा जननी माताजी सगळ्यांक गोत्तशिलेची ओके ताकाची प्रभुजी तुमका आयचे हे सेशन तुमगेले तुकून आमी काणी आयकुच्याक उत्सुक जावन आसांती तुमका 3 पटी हरे कृष्ण महामंत्र सांगून हांव तुमचं स्वागत करचे इष्ट करता सर हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे वेलकम प्रभु जी ओवर टू यू हरे कृष्णा जगन्नाथ बलभद्र सुभद्रा मैया की जय श्रील प्रभुपाद की जय ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरोन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम् वंदेहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीरूपं सागरजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं श्रीकृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगण ललितान् श्रीविशाखान्वितांश्च हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेशा गोपिका कान्ता राधा कान्ता नमोस्तुते तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण अहिलेल्या सकड वैष्णव सज्जनांक आईच्या या सत्राक स्वागत करताची तिशीची अखिलांड कोटी ब्रह्मांड नायक जावन आशिल्ल्या त्या जगन्नाथाला चरणारविंदाक अनंतानंत प्रणाम अर्पण करून श्रील प्रभुपादाला सकल पूर्व आचार्य वृंदाला वैष्णव समाजाचे तशे पूरा भक्तांगेले आशीर्वाद आणि अनुमती तुमगेले प्रार्थना करून आईच्या वत्सासुर वध लीला या आम्ही श्रवण करू प्रयत्न करूया वत्सासुर लीला श्रीमद भागवताचे आमकां पूर्ण गोत्त असल्या वेळेची दशम स्कंदाचे 11 अध्यायांत येता दशम स्कंदांतू संपूर्ण जावन कृष्णाला लीला कृष्णाला बाल्य लीले तकून संपूर्ण कृष्णाला अति सुंदर जावन आशिल्ल्या दवाल नैमित्तिक लीलेचे वर्णन संपूर्ण दशम स्कंदांत केलेलं आसा श्रीमद भागवताचे 10 स्कंद जो 12 स्कंद
10 गुण किंचित की 10 लक्षण किंचित की तंतु अत्यंत प्रमुख जावन लक्षण तर दशमस्कंदात पळोवचे मेळटा तकाची दशमस्कंद प्रारंभ जाताना परीक्षित महाराज विंगड प्रश्न करताना दोन्ही भारी सुंदर जावन श्लोक शुकमुनीन परीक्षित महाराज सांगोस एक कसं म्हणारी निवृत्त तर्षेर उपगीयमानात भवौषधात श्रोत्र मनोभिरामात क उत्तम श्लोक गुणानुवादात पुमान विरज्येत विनापुषुंडात एक असल सुंदर जावन आशिल्लें गोड्या जावन आशिल्लें ओक्कद कसं असं त्या कृष्ण कथा म्हणाल तर ओक्कद आमगेले एक महाराज हिसोल्लस राधा गोविंद स्वामी महाराज भारी सुंदर जावन दवाले अश्वत भागवत कथ करतात त्यांनी एक भारी सुंदर जावन उदाहरण दिवचे आसा आमकां अर्थ जेवचे कितें आयचे आधुनिक मॉडर्न उदाहरण एलोपॅथी जर कोणाकी हुशार ना जाल्यार तांकां वखद दिताच विंगड मेडिसिन दिताच तांतू एलोपॅथीक वखद दिल्यार मस्त जन वगी गुण जाताचे जाल्यार एलोपॅथीक अंतू मस्त साइड इफेक्ट वगी एक ताप येयल्या खांक येयल्या कफ भरला म्हणून ताका एक अँटीबायोटीक घेतल्यार त्या घेवन 5 दिवस कोर्स केल्या नंतर एसिडिटी सुरू जावन आसता मनशाक मागीर ताणें एसिडिटी वखद घेवक ताका साइड इफेक्ट आसा वगी वर्क जाता जाल्यार साइड इफेक्ट आसा अशें अनेक आसा आयुर्वेदिक कितले कितें आयुर्वेदिक घेतात आयुर्वेदिकान साइड इफेक्ट ना जाल्यार आयुर्वेदिक म्हणाल तर चिकित्सा पद्धती एक स्वास्थ्य पद्धती मागीर जीवनाचे प्रत्येक दिसू आम्ही केंचे रीती आमगेली ऋतुचर्या दिनचर्या आसका ताका समजावन आमी जीवन चलोवन तंतु खंयचे चढून येयल्यार मागीर वखद घेतल्यार मात्र आयुर्वेदिक लागता पत्ती करना अशी आयुर्वेदिक लागना पतंजली सूत्रांत सुरेरचे सूत्र कसं म्हळ्यार निरोगी जावन आसका म्हणजे ताणें तागेले प्रारब्ध कर्म नाश करका कोणी पुढली जन्मांत कोणाकी पोट्टाक घालनी एके कोपारी नक्कनतली वस्तू पोट्टा घालला म्हळ्यार ताका ह्या जन्मांतू चांग आहार खवचना कसं रीतीन येता उदाहरण एक एसिडिटी रीती कसं चांग खेळल्यार तोडले सूर जाता एसिडिटी सूर जाता कसं खवचे जायना लायटले स्वीट खवचना तळलेले खवचना मिरसांग आशिल्ली वस्तू खवचना ताणे पुढली जन्माक केलेले तर पाप नाश जावका म्हणजे आपण कसं करका पुढली जन्मा लायक कोणाक पोट्टा घालनी आपण ताणे चप्पी खावका ताणे चप्पी खेळल्यार ऑटोमेटिक तर पाप नाश जाता पाप नाश जाल्यार तर रोग समूल जावन नाश जाता आयुर्वेदांत समूल जावन रोग नाश जाता एलोपॅथी प्रकार नाना आता करना मग खावची गंमत खाऊ का ताच्या वखद घेता म्हूण लेखल्यार तर रोग एकपंटाक नाश जाला वरी दिसता जाल्यार लॉंग टर्म दीर्घ अवस्थेर पळयल्यार 5-10 वर्स नंतर भितरीची ताका इंटेस्टाइन पोट वायड एक दीस व्हड रोग जावन भायर येता बदलताना आयुर्वेदिक करका म्हणजे आयुर्वेदिकांचो पथ्य करका पथ्य केल्या मात्र विंगडा कष्ट दिल्या वरी ताणत कष्ट भोगल्या मात्र विंगड रोग सांगता पतंजली आयुर्वेदांत गुण करूक आशिल्ले असाध्य साध्य कष्ट साध्य आणि असाध्य म्हणून सांग साध्यशील लोक रोग गुण साहित्य खांची भारी सुलभेर गुण करीत आयुर्वेदांत साध्य अवस्थेत देते ಕೆಲವು कष्ट साध्य जॉन्डिस आयलेरी मलेरिया आयलेरी आयुर्वेद सांगता कॅन्सर आयलेरी कॅन्सर आयुर्वेदांतू कर्करोग कष्ट साध्य कॅटेगरी देता असाध्य नाही आयुर्वेदाक आयुर्वेद पद्धती फॉलो केल्यारी कॅन्सर सुलभेर नाही जाल्यार गुण जाता कष्ट साध्य कष्टार गुण जाता पत्ती कोर वखद घेतलेली तशीची साध्य असाध्य ಕೆಲವು रोग गुण करू जायना 3 रोग वखद विंगड रीतीन सांगिल्ले आसता जाल्यार पूरा रोगाचे वखद खंयची रोग जायना असाध्य कष्ट साध्य साध्य विभागान देता म्हूण जाल्यार ताका वखद ना म्हूण जाल्यार आयुर्वेदांतू एके वखद आसून वग्गी गुण जावका म्हूण आयुर्वेदांत कितें सांगता पतंजली ताका वखद विष्णु सहस्रनाम विष्णु सहस्रनाम कोण नित्य पारायण करता ताके 3 कॅटेगरी दिवचे रोगही ताका गुण जाता ताका रोग आसना अच्युता अनंता गोविंदा म्हणल्यार पुरता ताका रोग आसना अच्युतानंत गोविंद
नामोच्चारण भेषजात नश्यन्ति सकला रोगाः सत्यम सत्यम वदाम्यहम म्हणून वेदव्यासांचे उत्तर. तशी विंगड विंगड रोग सांगला तर पूर्ण आयुर्वेदिकाच्या पत्ती करताची हितांत वखत घेतलं मात्र आयुर्वेदिक लागता. ॲलोपॅथिक वगी लागता जाल्यारी साइड इफेक्ट येता, आयुर्वेदिकही लागता जाल्यारी टाइम घेता. आनी मात्र आयुर्वेदिक वखदा कसा कष्ट चरडुवाक पुरो भारी कष्ट आमके कष्ट कषाय काढा नाही पुरा वाटतील तसं पाल्लो पुरा भारी घेऊच्या भारी कोड घेऊच्या भारी कष्ट आयुर्वेद गुण जाता जाल्यार घेऊच्या भारी कोड जाल्यारी परिहास दिले तसं एक उदाहरण जाल्यारी होमिओपॅथिक असते. होमिओपॅथिक मात्र वगी गुणे जाता मस्त साइड इफेक्ट ना होमिओपॅथी मात्र ಒಕ್ಕದು ಕೋಡೇನ ತೊಂಡ ಗಲ್ತಾ ಗೆಲ್ಲ ಜಲ 2 ಗಂಟೆಗೆ ಪಂತ 2 ಗೂಳಿ ತೊಂಡ ಗಲ್ಕ ತೊಂಡೆ ಗೋಡಿ ಜತ್ತ ರೋಗಿ ಗೂಣಿ ಜತ್ತ ವತ್ತ ತಿಶಿಚಿ ವಿಂಗಡ ವಿಂಗಡ ಸಾಧನ ಜಪ ತಪ ವೃತಾಚರಣೆ ದಾನ ತೀರ್ಥಯಾತ್ರೆ ಉಚಿತ ಸಲ स्वाध्याय करू पूरा विंगड विंगड औषधी या पूरा या संसाराचे रोग गुण जेवचे भवरोग गुण जेवचे औषधी ಎಲ್ಲರಿ भगवन नाम म्हणाल तसं आणि दवा काणी ऐकूच तसं एक कसं या वक्कद त्या होमिओपॅथी शेक गॉडे जत करना भारी कुश दवा लीले पुरा ऐकताना दवा नाम स्मरण करताना तजोटू आमगे रोग भवरोग नाशत वत्तस भवरोग नाशत वत्तस. कुलशेखर आळवार म्हणतात व्यामोह प्रशमौषधम म्हणजे मनोवृत्ती प्रवृत्ती औषधम दैतेंद्रियारि करौषधम त्रिभुवने संजीवनेक औषधम भक्तात्यंत हितौषधम भवभयः प्रध्वंसदेक औषधम श्रेय प्राप्तिकर औषधम त्रिभुवन श्रीकृष्ण दिव्य औषधम. श्रीकृष्ण नाव म्हणाल तसं तर दिव्य औषध त्या धोंडा गॉडी दवाल काणियो कन्ना गॉडी तजोटू आमगेल भवरोग म्हणाल रोग नाशता. कसं जॉन दिसायला बरी कसं गॉड दिसतं शिल्कीता कोड दिसतं कब्बा रोस कोड दिसता कसं कोड दिसतं शिल्कीता गॉड दिसतं. लोक दिसते टीव्ही फिल्म युट्यूब हॉटस्टार नेटफ्लिक्स पूरा गॉड दिसतं पोळ्या पोळ्या म्हणून दिसता देवाल काणी ऐकू का म्हणताना संजय सत्संग हे म्हणारी पुरसोत ना टाइम ना ते वच्चे असं अंग वच्चे असं काम असं पुराण म्हणे नवानम कुडगा असता या रोगा लक्षण બધા કસે ગોડ ડિસ્કશન તા કોડ ડિસ્કશન ગોડ ડિસ્કસ તા રોગ સુલાબેર ગુણ જાવ કા म्हणजे री होमिओपॅथी की गॉड की त्याची रीती ए दवा लील ऐकूच लील म्हणाल तसं ऐकूच वासुदेव कथा प्रश्न पुरुषान स्त्रीन पुनाती वक्तारम श्रोत्रकम पृच्छन तत्पाद सलिलम यथा. अनेक कसं सुलभ वाट अंतु किशी दवाला दवा अभिषेक केलेलं तसं तत्पाद सलिलम येता दवा गंगे अभिषेक भागीरथी अभिषेक केलेली त्या अभिषेक करताना त्या अभिषेक केलेल्या के एक फल अभिषेक दर्शन केलेलं के एक फल त्या अभिषेकाचे तीर्थ घेऊन वांटीला के पूर्ण एक फल त्या अभिषेका तीर्थ पिलेल्या की चरणामृत पिलेल्या की त्याचे फल अभिषेक केलेल्या की चरणामृत पिलेल्या की कसले फल व्यत्यास ना. त्याची रीती वक्तारम श्रोत्रकम प्रच्छन कोण अजिविषयी निमगीता कोणकी भागवत पुराण कोंकणीचे टीमा मक्षी मस्त जन सची कष्ट बोगत मेसेज करचे व्हिडिओ ऑर्गनाइज करचे तक समजावून स्ट्रीम करचे अँकरिंग करचे पुराजन कष्ट बघून करते सच तंक काही दवाल खरप असं फल असं आम्ही सुलभ येऊन मस्त जन येऊन ऐकत असायची आमकही त्या ऐकूच फल असं कोणकी एक उल्लेख असं ऐकता आले फल असत एक जनाके एकल का फल किती सुलभेचे साधन पड्या दवाला लिहिले विषय ऐकूच मिळाल. लेखून दवाला लील आमक श्रवण करू भाग्य मिळताना तज्ज अवकाश मी सोडूनच पुराजना मेळला हाजी अवकाश पुराजना सुलभेर मेळला आमका आमगले भाषेरी आमक जाकुदल समयारी आमक जाकुदल जागेरी घरांतू आमगले आरामेर बैसनो ऐकूच तसल भाग्य मिळताना कदनाय पुराजना मेळला तज्ज अवकाश मी कुडला धुरका दोर तुझे भाग्य का तिशीची आज भारी सुंदर जावनशील एक कहाणी अले बजी सानशील कहाणी वत्सासुराले वध वत्सासुर म्हणाले एक वस्रा रूपारी येऊच तसल राक्षसू आमगे पूर्वजन ಗೊತ್ತ ಕೃಷ್ಣಾಕ ಕಂಸು ವಿಂಗಡ ವಿಂಗಡ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಪೂತನೆ ತೃಣಾವರ್ತು ಶಕಟಾಸುರು ವ್ಯೋಮಾಸುರು ಅರಿಷ್ಟಾಸುರು ಮಸ್ತ್ ಮಸ್ತ್ ಅಘಾಸುರು ಮಂಗಡ ರೂಪಾರಿ ರಾಕ್ಷಸ ಪೆಟೈತ ತಂಗಲ್ ಪೂರ ಕಾಣಿಯೋ ವರ್ಣನೆ ಭಾಗವತಾಸ ಬಕಾಸುರತ್ತ ಋಷಿಚಿ ವತ್ಸಾಸುರತ್ತಲ್ಲರಿ भागवताच्या दशमस्कंदाच्या 11 अध्यायातून पडलेली वत्सासुराला नावाचे सम उल्लेख आहे ना
एक श्लोकार ही वत्सासुराला सगळे लीले सांगला शुकमुनी एका श्लोकार सांगला वत्सासुरा लीले ही वत्सासुरा लीले भक्ति सिद्धांत सरस्वती ठाकुर भारी ಕೂಲಂಕುಷ जावनु तंगले पुस्तकात विवरण करतात आम्ही त्यांचं कोणी शिक्का जल्ल मस्त असं लीले खाली एक लाईनाच्या एक श्लोकाचे मात्र असलेली त्यांचं कोणी शिक्का जल्ल मस्त असं चल देखो दशमस्कंदा देवची तसली भारी सुंदर जाऊन लीला वत्सासुराలని बकासुराल दोन्ही अवसरांगल्या वध कृष्ण करता एकादश अध्यायांत 11 अध्यायांत तुमगल पुरा अनुमती असलेली आता श्लोक दाखवचे प्रयत्न करता पूर्ण मी उठू वाजून करूया पुरा स्क्रीन आर पडलेली तुमके दिसतंय सर एक दशमस्कंदाची 11 अध्याय असा मी आणि कसं जातच म्हणाली सुरेश कुनो या अध्याय प्रारंभांतू पुढल्या अध्यायांतू दामोदर लील झाला मात्र दामोदर लील जाऊन यमलार्जुन वृक्ष विशाल जाऊन यमलार्जुन वृक्ष धाराशाही जाऊन पडलेच नंद महाराजला अंगणात तर माझे यमलार्जुन वृक्ष साधारण ಹೊರಡು ಚಂಡಮಾರುತ ಇಲ್ಲರಿ ಪೋಣಕ್ಕೆ ಅಲ್ಲರಿ ಅಂಗ ಸಾನ ಕೃಷ್ಣನ ಬಬ್ಬಾಕ ಯಶೋದೇನ ಬಂದುನ್ಗಲ್ಲ ಚಂದ್ರಜಾನಸಿ ಯಶೋದೇನ ಚಂದ್ರಜಾನಸಿ ಕೃಷ್ಣ ಬಂದುನ್ಗಲ್ಲ ಕೆಂಚೆಕ್ತ ಉಲೂಖಲ ಬಂದುನ್ಗಲ್ಲ ನಮ್ಮ ವಾಟ್ಸಿತ್ ಸಲ पिट्टी कोरस्ता उलूख तक बंधुनु सुंदर जाऊन असेल तर दामोदर लील झाला मात्र दामोदर लील कृषी कृष्ण पोर गोतस काणी यशोदे पायार बेसून कृष्ण दूध पिवेता दूध रन्नणी दूध काढवताना कृष्ण बेजार जाऊन कोप येऊन कृष्ण मग सोनू दूध चमकल्या म्हणून कोपारी बुडकुळ भेटून घालता दूध दही पुरे येऊन यशोदे कृष्णाला मक्षी धावनु कृष्णा दोरनु उलूकला बंधून घालता कृष्ण उलूकला बंधून घालताना कृष्ण खडखडतच काही अंतो मुहुर्श्वास कंपत्री रेखांक कंठ स्थितग्रैवं दामोदरं भक्तिबद्धम कसं करतो असं कृष्ण मुहुर्श्वास संसंजय कृष्ण श्वास बिन बिन शान शान श्वास काढू कृष्ण गळ गळे तिनी रेखायला कृष्णाला बेनु खडखडतायची पालुष्य खडखडतायची यशोदा जदराक राबला तसं कृष्णाक बंधून गाला यशोदेना बंधून घालू यशोदची गेल कामावत्ता एकडे कृष्ण सांचरडू तर इतलं हॉड रुक्का उलूखल घेऊन मुखारून गॉड करता करता येऊन दोन यमलार्जुन रुक्का मध्ये येताना त्या नलकुवराने मणिग्रीव म्हणाले कुबेराला दोन चरडू तांका त्यांनी उद्धार करून देऊ तसलेच रूख त्या पडता पूर्ण तदनंतर कृष्ण चमक यशोदेवन तक उकळता पुर करता पूर्ण कसं पण अर्थ जय ना त्याकडे उल्लून घेताची चरडू वाल निमगीतच कसं जल्लं चरडू म्हणताची कृष्ण लोक कोण येलं म्हणताना त्या गोपांक नमगूचे जायना इतले सान चरडू किस्त चरला जितनोड उलूकल पट्टी घेऊन लोक कोण मुचून रूख यमलार्जुन रूख पाडवचं त्याला बा चरडू मागशी चुकला कसकीची म्हणून सांगून नमगूचे बहुशा काही राक्षस येऊनच का राक्षसाने प्रभावाक यमलार्जुन रूख पडल्या कृष्ण ऊರು जलत राक्षस जलरी आमगल विष्णून आराध्य देव विष्णून कृष्णाक रक्षण केलं म्हणताना लेखून कृष्णाक पुढे पुराण मंत्र पुर कोरून दवाला प्रार्थना कोरून चरणाक सगळी ತೊಂದರೆ प्रार्थना कोरून तकता ते विसरताच तदनंतर त्या फलवस्तु विक्पुण्यात एक म्हणतारी ता काणी येता फलवस्तु विक्पुण्यात घेऊन कृष्ण कृषी तिका धान्य देऊन फलवस्तु घेऊन तिका फल घेऊन तिका तिका बुट्टी भंगरांतू वज्रांतू वैडूर्यांतू पुरे भोरनु तिका कृतार्थ करता कृष्ण मी दावा दिताना की लेखने कसं आहे कृष्ण दोन्ही कर्ण तंदुल मात्र दिसत तक इथले फल दिवशिवाय म्हणून लेखने दावा कमी कसं दिव्यत तान आलोचन करू का देवालयातून कसं गिव्य येतं मला आलोचन करूची नाही आता कालानं पोरजन दवासना गेले कडे ना दवाल्या मागच्या तू असताच त्या मळका ह्या मळका दवा तादी ह्या दी म्हणून सांग तरी आम्ही कृष्णाक
कसं दवा कमी दिव्य येतं, कसं कृष्ण कशी सेवा करू येतं. याच दामोदर अष्टकांतू सत्यव्रत मुनी कसं मागता, वरम देव मोक्षम न मोक्षावधिं वा न चान्यं व्रणे रेषादपि हा. कसं मागतं सर दवा, कसं जे मागं झालं होतं, कसं जे वर माग नका, माग नका. इदं देवपूर्णाथ गोपाल बालम सदा मे मनस्याविरास्तां की मन्ये. तुका जे थोडं दर्शन घेत नाही, सुंदर श्रीमुखाचं दर्शन मग घेत नाही असलं पूर्व, मग मोक्ष नका, मग सार्वभौमत्व नका, मग स्वर्ग नका, मग सले नके लोकाचे मोक्ष नका, तुका दर्शन मात्र देत असलं पूर्व. काय भाव मिळत नसतं, कसं दिव्य कृष्णाक कसं दर्शन मिळतं, मग कशी कृष्ण दवाल साहेब मिळते. मग कृष्ण प्रभुपादन कृष्णी पाश्चात्य देशावताना शिप्पार काही दवाला लास्ट प्रार्थना बरेताना तद्दिनದಲ್ಲಿ ಪ್ರಭುಪಾದನ ಮಕ್ಕಳಿ मग ते उचलू मस्त शिष्य मिळतीस करी मस्तकडे प्रचार जावो मस्त या जावो जन सर्वोची इंडिया वर्क जावो कसली मग प्रभुपादन समगिले आव तुमगे हत्ता कृष्ण राधा कृष्ण तुमगे लाता अंतु आवे खाले बॉम्बे तुमगे किसी मक्क नंचो का तुमगे बॉम्बे कतिश नंचे तुमगे किसी भाव से तुमगे कसले चिंतन से तक समझन मग नंचे तुम ता शरणागति ता जाऊचे मी शरण दवा आमगे जीवन कसले ತೊಂದರೆ ಇಲ್ಲಿ ಕೂಡಲೇ इतले पर दवा केला कसं केले दवा नमका कसं दिली दवा नमका या भावने उचने आ कसं केला दवा कसं दवा घेतली केला मग ता आमगे भावने उकजे दवाल शक्ती वीर्यम विश्वास म्हणजे दवाले बुद्धी वीर्यम विश्वास जाव का दवा इथं दीन मुलका म्हणजे आमक दिसताना आमगे जीवन भविष्य दिसताना भूतकाल दिसताना दवा पूर्ण दिसतं देव व्यवस्थित करता म्हणता असं ಇದು ನಮಸ್ಕಾರಾच्या ರೀತಿಲಿ ता म्हणತಾರೆ इन पूर्ण सर्वस्व दवा अर्पण करून तिने केलेलं तसं तदनंतर तदन अंग तुकून आमगेल्या वत्सासुराला काणीचे प्रारंभ जाता कसं अंग तुकून त्यांनी पुरा कसं एकताची उपनंदा एक मीटिंग आपयताची उपनंदा नंद महाराज म्हणतो उपनंदाक तू होडू तू कसं कोर का म्हणून सांग आमका कसं कोर का म्हणून सांग म्हणता म्हणता अंग मस्त राक्षस त्याची गोकुल असायची पुरा ब्रजवासी गोकुल जसं आम्ही गोकुल महावन आणतो मस्त राक्षस त्याची आमका हे जो बिंगड चांकडे वचका हे जो चांकडे वचनू आमका बनम वृंदावनम नाम पशव्यम नवकाननम गोप गोपी गवाम सेव्यम पुण्यद्री तृणवीरुधम महावनाचे नंदेश्वरामध्ये जो वृंदावन म्हणले एक जाग असं या जागो भारी सुंदर जावनशील जागो दिव्य गुल्म लते औषधी पूरा अंग असं झाड असं गाई गाई जाऊकुदल सुंदर व्यवस्थित पूरा असं तई आम्ही वचा म्हणून सांगून पूर जन तज्ञाची बाहेर सोडून वचा म्हणून पूरा बैलागाडी हाणू बैलागाडी पूरा तंगल सामान जाऊकुदल वस्तू पूरा गाणू सगळे घाव वृंदावना बाहेर सरता पुरा वचन दवाल नामस्मरण करताची कृष्णाविषयी आलोचना करताची पुरा जन बाहेर सर वतची पुरा म्हणतार आबाल वृद्ध वनिते पूर घेऊन वतची पूर जन गायेंक घेऊन वतची तंगल पूर वस्तू घेऊन वचनो तनी वृंदावना पवताची वृंदावना पवी कुडले भारी संतोषಕ್ಕೆ कृष्णाकने बलराम जाग पूर्ण पुरा ब्रजवासी संतोषिता वृंदावनम संप्रविश्य सर्वकाल सुखावहम पुरा कालांतु पुरा ऋतु मेळकದಲ್ಲಿ सुख मेळता भारी चंद जावनशील जागो म्हणून भारी चंद कोरंतई रब्बोनु तंगल गाडी पुरते रब्बोनु तन्नी वृंदावनम गोवर्धनम यमुना पुलिनानि च तिजोरनु एत्त तंदी कोरण्या करताच वृंदावन नित्य लील जवतसल जागो दवाले गर्ग समिति दत्ता बदलच वृंदा राधा राणी का गोलोक दिव्य गोलोक वृंदावन नित्य लीलेंतू कृष्ण म्हणता मस्त काळदल्ले आमगे पामर जीवाकी तरी आम्ही देवनु तंग उद्धार करची अवतार घेऊ का या राधा राणी वचा आम्ही
वचामि ते उच्च उद्धार दे तंग अवतार गेवनु तंग उद्धार कोरिया तंग चंदायर तंक मिगल लोक आयोचक मग प्रीति कोरतसल अवकाश दिव्या तंक म्हणताना राडंद राधाराणी मुंची उत्तर यत्र वृंदावनं नास्ति यत्र नो यमुना नदी यत्र गोवर्धनं नास्ति तत्र नो रमते मन के वृंदावन ना की के गोवर्धन ना की के यमुना ना की थे मिगल मन रमत जाय ना ते मग वचका मुन दिसना ते गोवर्धन वृंदावन यमुना की ते मात्र वच्चा म्हणताना साक्षात गोलोक वृंदावन अवतरण कोण हळल तसल राधाराणी की तरी कृष्ण लीले की तराईल तसल तर वृंदावन धन्यम वृंदावनम तेन भक्ति नृत्य क्षेत्र च पद्मपुराण म्हणतात ना नित्य भक्ती महाराणी नर्तन करत वृंदावनात तसल वृंदावन तसल वृंदावनाक बदा दिव्य वृंदावंत अत्तष्ट वृंदावनाक धा नामापराध गिशस्की तशीची धा धामापराध दिल्ला एक धामापराध कसं म्हणाली वृंदावन की यश्चे दिल्ली तो कोणी 150 किलोमीटर उत्तर प्रदेश राष्ट्र म्हणून कोणी लेखलेली होड़ धामापराध या वृंदावनाक आणि आध्यात्मिक वृंदावनाक सजे व्यत्यासना कसले व्यत्यासना साक्षात वृंदावनीय साक्षात गोलोक वृंदावनीय चल देखो होता वृंदावन साक्षात कृष्ण वृंदावन प्रकाश पूरा संत म्हणताच एक मग वृंदावनांत अवतार घेऊचे भाग्य मिळो ब्रह्मदेव ब्रह्म म्हणता तद्भूरि भाग्यम यह जन्म किमप्यतव्यम तद्गोकुले प्रकटमांगरजोभिषेकम मक्का हे भगवंता मग वृंदावनांतू अवतार घेऊची भाग्य ना तिथली योग्यता मिगेल ना तिथले जन्म म्हणजे योग्यत ना मग वृंदावना जस्ट भारी आउटस्कर्ट्स अंतू मक्का एका तळ जाऊन ते एक जन्म दी वृंदावन येऊन वत्ताल जनाला पाय धूळ मिगेल पडलेरी तर भूरी भाग्य तर भयंकर भाग्य मुळ्ळक्ताव उद्धव म्हणता आसो आसामहो चरण रेणु जुषामहं श्याम वृंदावने किमपि गुल्मल तौषधीना मग एका बल्ली जाऊन एक लत जाऊन एक गुल्म जाऊन वृंदावनाला भाग्य दे दवा पुरामल आचार्य म्हणतात उद्धव म्हणतसे उत्तर वृष्णीनाम प्रवरो मंत्री कृष्णस्य दयितस्य का शिष्यो बृहस्पति साक्षात उद्धवः बुद्धिसत्तमः म्हणून परिचय इंट्रोडक्शन उद्धवाल भागवतांत वृष्णींगल मंत्री तो कृष्ण क्लोज फ्रेंड सका बृहस्पति शिष्य तो म्हणतसा मखिक पल्लू जाऊन जन्मदी मखिक लत जाऊन जन्मदी वृंदावनांतू राधा वल्लभ संप्रदाय अंतू हरिराम व्यास म्हणसची तंका विशाखा सखील अवतार म्हणतात आणि म्हणताची मक्का एक सूणी जाऊन जन्मदी वृंदावनांतू वृंदावन महिमामृतांतू कितली किती वृंदावन गेल्लसची एक दोन पंत ಈಗ ಡೆಲ್ಲಿ वतन एक पंत अर्ध दिवसाक मथुरे वृंदावन वचनु एक बांके बिहारी जाव एक प्रेम मंदिर जाव एक इस्कॉन पळोवन येताच पळोवन कसं म्हणता कितली की जन अबुद्धी अज्ञान असं म्हणताची हा लायकच देव परे भारी एक समा पळोवन गेलच आहे बघ हाव पुरा साइडाक गटर अस कीळ फुल बोंतस डुक्कर सोणी पुरा बोंतस क्लीन ना एक म्हणाली मस्त एक या म्हणजे तिशिता मी लौकिक दृष्टीने पडतो तसं नाही वृंदावन लौकिक दृष्टीने पडत असेल नाही वृंदावन वृंदावन कन्नांच पडत असेल आचार्य श्रवण करून पडत असेल तकाची वृंदावन अवत्ताना भक्तां प्रत्येक जाऊन सुरेरच पंत दोन्ही पंत वत्ताना भक्तांग लोटू वचका एकले वृंदावन वचुकन ज भक्तांगल वैष्णवांगल संग घेऊन वचका त्या वृंदावन महिमामृत अंतू ತುಂಗವಿದ್ಯಾ ಸಖಿಲ ಅವತಾರ ಪ್ರಬೋಧಾನಂದ ಸರಸ್ವತಿ म्हणताची मग किता वृंदावन साइड होळची असल गटर अंतू तोड अंत मग एक कीड जन्म दी दवा वृंदावन मेळचित असल धूळी जवो कीड जवो सूणी जवो गड्डव जवो कसले सामान्यने साक्षात कृष्णाल परिकरतनी साक्षात कृष्णत अश्व चांडाल गो खर आणि पूर्ण साक्षात दिसले पण वृंदावन साधारण नहीं वृंदावन वच्चे का प्रॉपर सगळे उत्तर यू कैनॉट परचेस टिकट एंड गो टू वृंदावन टिकट वृंदावन वच्चे जाय ना एक भक्ताल कृपा असलेले आचार्यांगेला आशीर्वाद असला मात्र वच्चे जाते आणि जस्ट बाय स्टेपिंग इनटू वृंदावन डोंट थिंक यू हैव बीन टू वृंदावन मला असले प्रॉपर वृंदावन पायलवर कोल्ले वृंदावन चमकल्या म्हणल्या कोणा कची वृंदावन बद्दल दर्शन कोलका म्हणजे आचार्यांगेल श्रवण करूच कथा का एक भक्तांगेलोटू एक वैष्णवांगलोटू गेल्लर मात्र वृंदावन गेल्ले भाग्य वृंदावन तका वचकदल
आमगेले मुरलीधर चरण प्रभु ना आमगेले पूरा कृपा केला रे आंगला असुर दसला भागवत पुराण कोंकणीच्या पूर्ण जन दलित जन वृंदावन ट्रिप कोरका उठूच आ मुरलीधर चरण प्रभु वच्चे भाग्य मक मेळ्ळा तंगलोट वृंदावन आमकां पूरता भाग्य मेळ्ळरी तंगलोट आमी वृंदावन वचून आमकां अवकाश मेळ्ळरी प्रभुजीन ऑर्गनायज केल्यार आमी पूर्ण वृंदावन वचून दर्शन जावल पूर्ण लीला स्थळी आता मस्त आमी ऐकल्या विंगड जनाल मुखांतर विंगड असुरांक मरलेल काणी ऐकल्या दवाल पूर्ण लील श्रवण केले आमी पूर्ण जनल जाग साक्षात आमकां पळोवचें मेळटा प्रति एक हेज्जे हेज्जेन दवान लील केले जाग आसा वृंदावनांत ते ब्रजधामांत तसंच वृंदावनाक हांगा पूरा ब्रजवासी आयल्याची पूरा रिग्लेची पूरा रिग्गुनु भारी संतोष भारी संतोष जावनु संसन्न ಹೆಚ್ಚಂತೋ ಬಾಲ ಚೇಷ್ಟಿತೈ ಸಂಸನ್ನ ಭಾರಿ एक सुमधुर जावन आशिल्ले उत्तरांतू उल्लेख सके कोण कृष्ण आणि बलराम अमा या कसल्या अमा त्या कसल्या एक आचार्य एक टीकाकार भारी सुंदर एक वृत्तांत सांगतात काणी सांगतात तांगेल्या बैला गाडी बैसून पुरा भितर येतेच काही पुरा भितर येऊन वृंदावन एंटर जाता पुरा भितर येतेची येता विंगड वस्तू पळोवन कृष्ण पळयतस अम्मा या कसा अम्मा याकिंच रूक अम्मा या म्हणजे अशोका रूक दवा अम्मा बलराम निमगे तितले म्हणतात अम्मा या सान बडलीशे दिसता कसं बडली या अमृत बडली हा वैवा चरडू पुरा निमगून निमगून चरडू माका उत्सुकತೆ चढ निमगून निमगून त्या बाळेचे ಎಷ್ಟು पोरण देव येतस ताना कृष्ण निमगिता अम्मा तो ते ओते पण दोन्ही पक्षी ते रुक्कार बसला ते कसं पक्षी अम्मा त्या अम्मा म्हणता त्या कीरू रे दवा पॅरेटचा कीरू त्या दोनच मगिरी म्हणजे एक चालू कीरू एक चल्ली कीरू त्या किराला फ्रेंड त्या किराला बाईल त्या चल्ली कीरू त्या हा वय वय म्हणजे हॉड एक पक्षी मगिरी दिग बाल असता कशी सोडव येत त्या कसल्या त्या पीकॉक त्या मोर पीकॉक त्या तुला करून नवीन त्या जोटू अनेक असतात तक्षमा बाल ना दिगाची म्हणून नवीलाल बायला दिगा पी हेन तक बाल म्हणून ना तशी त्या नवीलाल बायल त्या ओह वय वय बायल असत का त्या मोर नी त्या वाता असं कशी या असं पुरा असं त्या कसल्या त्या म्हणतात त्या विंगड एक पक्षी दाखवता पुरा विंगड सुंदर रीती पुरा चंद पक्षी शब्द करतायची ते पुराचे प्राणी पुरा शब्द करतायची भारी थंड बारी वृंदावन तो प्रमोळ जाऊन पुरा रुक्कांत असेल त्या परमळाच्या रुक्काच्या त्या पुष्पाचे येतच परमूळ पुरा येतस अजे वर्णन असका बहुशांगा हो किला तुम्ही स्त्रीला दिसतास पुरा हा अंगस पड्या क्वचित वादयतो वेणुं क्षेपन्नैः क्षिपतः क्वचित English vatta sometimes Krishna would play on their flutes sometimes they would throw ropes and stones devised for getting fruits from the trees ಕೆಲವೊಂದು ಕೃಷ್ಣ ತಂಗಳ ಕೊಳಲು ವತ್ತಿಸಿಲೇಚಿ ಕೆಲವೊಂದು ದಾರುಡ್ಡೋನು ಪತ್ತರುಡ್ಡೋನು ರುಕ್ಕಾರಶಿಲ ವಿಂಗಡ ಫಲ ಕಾಡ್ತಿಸಿಲೇಚಿ sometimes their ankle bells stinking तंगला पय्याच्या गेज्जे शब्द जाताची बेल फ्रूट अंतु आमलकी म्हणजे आवळ अंतु पुरे तकडे फुटबॉल खेळतिशिलेके sometimes they would cover themselves with blankets पंगूर तिसल्याची पंगूर ಮತ್ತೆ अंगलगानु आवाज गाय जल्ला आवाज बैल जल्ला म्हणून सांगून शब्द करता करताची अंबा म्हणून शब्द कोरनु तकडे कोरनु खेळता असं काही तशी विंगड प्राणी शब्द करताच या रीती दोन सुंदर चरडू भारी चंद रीतीर्थनी करता येल्याची करता करता कृष्ण जशी प्रश्न निमगित असं म्हणजे आचार्य वर्णन करताची विंगड कृष्ण पळयते वस्तू खेळताच आम्हाला निमगित या कसल्या त्या कसल्या म्हणून पुरा दुंदो नसके कृष्णाला दिव्य लील्या योगमाय पुरा व्यवस्थित करता दोन्ही पक्षी कीड दोन कोळल तुमगला नवीन दोन वाटेर वचत गाय दोन गायने बैल उठवतस उठू बत्तानी कृष्ण मी पूरा जना कसं या गाय बैल मोरनी कीरण किराल बाय पुरा तांगल उठू कप्पल अम्मा मिगिल मात्र बायल ती तान कृष्ण 3 वर्ष चरडू
मिगल मात बाहेर के सांतुतले चरडा कृष्ण बोलते कृष्ण कृष्ण अम्म म्हणता यशोद म्हणता तो सांत चरडा तो वर्डिक जायनिके ओडिद वर्डिक पूर्वस म्हणता सांत कृष्ण उचिन उचिతంగా మొత్తం పడేతన అంతే భారీ एक मंतार इतली गोपी असते की मंतार गोपी उचिन धान उचिन कृष्ण त मंतार गोपी पै अरबिस्ते मंतार बिस्ते मस्त मंतार जलपट्टाक तिका चर्म पुरा चर्मुट इला ती काली जल्ली ये जीवन पुरा या जाऊ इथे म्हणतात या अम्मा या गोपी अम्मा वर्डी कोरव म्हणतो कृष्ण सांग कृष्ण चरडू बुद्धीना इष्ट म्हणतात सांग मग इथे काय म्हणून पूर्ण हसता की पूर्ण गोपी असते इथे काय वर्डी काय म्हणतात पुढे आवे काळस तिवे काळस मकई दान तिके दान आम्ही मॅचिंग देताचे वर्डी करताची म्हणते की कृष्ण टीकाकार संत आपल्याला आचार्य वर्णन करतात किती सुंदर लील जावाल बालचेष्टित ही सुंदर लील तसल भास घेऊन कृष्ण वृंदावनांतू लीली करू का फिन्नुद्द जल्ला सुंदर राहिला म्हणताना ते तशीची एक दिवस तदना ಸ್ವಲ್ಪ दिवसानंतर कृष्णाकडे बलरामाक यज्ञा ತಂಗಲ ಆನು ಪೂರ ಗೋಪ ಗೈಯೆ घेऊन बाहेरी चोरू वताच 9 लक्ष गाय कृष्णा घरा मात्र अंद बाबाला मात्र 9 लक्ष गाय तर गाई पुरा गोरवांग पुरा घेऊन चोरोच्या वत्ताची चोराच्या वत्ता कृष्ण दिस म्हणता मालिगी अम्मा अम्मा आवे गाय चोरोच्या वत्ता मके वच काना ಒಟ್ಟು म्हणता यो ಜಾಯ್ನರ ಚರಲ ಹೊರಡ್ಡು ಗಾಯಿ ತನ್ನಿ ಹೊರಡ್ಡು ಕೊಂಬಸ್ತಂಗಲ ಕೈದು ಸಾ ಇಟ್ಲಿ ಸಾನಸ್ತು ಹೊಡ್ಜ ತು ವಚತ म्हणताना वचकाची म्हणताना हॉल असत म्हणतात उचुका नाव तिथलं होड जाऊच असं नव्हतं गायला इथलं होड जाऊ का म्हणजे तरी उचुका नाव म्हणतात वच्चे असे काम करूया ಸ್ವಲ್ಪ होड जा आणि काही तुका वस्त्रा दिव्या संसार वस्त्रांग पुरे पोटूच तंग घेऊन वस्तू म्हणते वस्त्रांग घेऊन वस्त्र म्हणतात कृष्णा भारी खुश जायचं वस्त्रा घेऊन होतं केदन वचका म्हणतात ಒಟ್ಟು वच जाय ना त्या तकपुर काम अस आमगल कुलपुरोहित नेवका गर्गमुनी नेवका तन्नी तुगला जातक पळोका तुगला हात पळोका पुरा नक्षत्र ग्रहचारकाचे पुरा चलनवलन पळोका मुहूर्त कडका त्या पूर व्यवस्थित कोण मुहूर्त म्हणल्यानंतर आवड पूज कोरनो तन तो बाहेर सुरियत बाहेर सर येतात केदने गर्गमुनी नेवची केदने ಹೊರಡು संत ऋषिमुनी तन्नी आणि केदने तंग एत्ताकी तन्नी एत्ताची तन केदना जो आणि मेळतन अन्न संज्ञा गर्गमुनी के पुरुषात असताना यामुनिया तन्नी पोळन तुक सांगताची म्हणताना कृष्ण तक जोरीची जला कृष्णाक मनात संकल्प केलेली तशीची गर्गमुनी ते ಕೂಡಲ ತನ್ನ ಎತ್ತಾಕೆ ತಾಚ घरा गर्गमुनी आयलेशी गर्गमुनी येऊन आईला पुढे गर्गमुनी आले अत्ता निमगी म्हणून कृष्ण यशोदेला म्हणता यशोदलेक्ता यो कसं करचे गर्गमुनी आयल्याची निंबुका दत्ता म्हणून सांगून काण्याने पुरा ऐकून असताना जरी याची लीला येऊच तसं काणे दिलं देखून सांगतास या त्यांनी ऐकून असताना गर्गमुनी लगी निमगितान गर्गमुनी पळेतान कळते कृष्णाला मन कृष्णाक दवा लील पोर भारी चिजला म्हणून सांगून कुडल्या पळत सांगताची पाय सकाळीची भारी चांग अद्भुत जावनशील मुहूर्त कार्तिक बहुळ अष्टमी पाय त्यांनी वचत अक्क वचत गोचाराने वचत पाय सुरकोर येत म्हणून आशीर्वाद देऊन वत्ता ना यशोदे पूर कोरनो कृष्ण प्रवेश पाय वच्चे भारी खुशी कृष्ण एकदम उडतेच कृष्ण पाय वच्चे म्हणून सांगून जायत्र वचा म्हणून सांगून पुरा व्यवस्थित केल्या कृष्ण अंगल केल्या कृष्णाका रात्रीची कृष्ण म्हणता पाय सकाळी उठून वेळ झाली आता मग पुरा रेडी करून निचकरे रात्री हट करून दिसता रात्री कृष्ण नाणवनु रात्री कृष्ण पुरा किरीट घालनु श्रृंगार कोरनु दवाग धोत पीतांबर पुरा धारण कोरनु कोळा कुर्ता दवरनु अत्ताक गाई आपण दार पुरा दवरनु कृष्ण निद्दला रात्री कृष्ण पायर घाल निचकरीत देसा यशोद पाय सकाळी गेजे उठून नितली कृष्णाक या आता पाय उठून वच्चीच कृष्ण गाई पुरा वस्त्रांग पुरा चरोचे काम सांगून पायार घालून पुरा चंदन लेपळी कोरनु यशोद नितकरैतेस नितकरोनु यशोद म्हणता निद्दमा एक प्रश्न निमित्त कृष्णाक खूश शेल्पट्टाक पैसे गम्म क्युरियोसिटी पट्टा कृष्ण नीदेत्ताना रात्री अम्मा पायी सुबलाक श्रीधामाक मधुमंगलाक उज्ज्वलाक कृष्ण पुरेत्ताने होता वैरदवा पुरत निद्ದೆ कृष्ण नितकरैतेस यशोद अम्मा पाई बुत्ती वरस क्या बुत्ती तू वगी कोरंदे वरी सकाळी करी मग वेळ देत नसले जायत कर निद्द श्रीगण कृष्ण प्रश्न निमित्तस ताजला वा यारडी केला वा यादवरला वे ते दवरला पळ तांग दवरला पण तो ऊरू यादवरला पण पूरी जकेते यशोद नितकरैतेस इद्दलरनवर तोची पाई वचा निद्द म्हणून नितकरैताना ते कृष्ण म्हणता या पादुकयस बोलले तर उत्तर येता पादुकयस पादुकान वचेत पायी म्हणताना
कृष्ण म्हणतं पादुके पादुका श्री काही अंग गोरवांग पुरा पादुके तंग पुरा चप्पल म्हणतात यशोदे म्हणता तंग पुरा घालची म्हणून नारद बात आणि प्राणी नव म्हणते का यशोद चित्ल ऐकल्ले चित्ले पुरा चंद पीतांबर कन श्रृंगार कुंदिदल कृष्ण ऊडले अंतला बेरते हुड्डु नलारदु पोणु मात्री दडून नडते नलाक इत्याक तुम्ही दिश म्हणला येत दिश म्हणला कसं चाललं म्हणतात तू इतक मिगेल गाय मिगेल देव मिगेल आराध्य देव तर मिगेल गोरवांक मिगेल गाई एक इतक तू प्राणी म्हणलाय प्राणी नाही तर मिगेल अम्मा मिगेल देव प्राणी नाही म्हणून मत दडून दडून रडताना कितले समाधान केलं राही का ना मग जायता क्षमी मागता पैसे कान गईल पाय दोन क्षमी मागता यातो नाके म्हणती शी म्हणून सांगून अपास पायार नितकर येताना अपास कृष्ण मी तर जायते तिथं पादुकी कसं चप्पल व्यवस्थित कसं म्हणतात म्हणते शुद्ध जायना चरडा 9 लक्ष गाय संती एक 4 पाय 36 लक्ष वाहन जाव का तिथले वाहनಗಳು ಜಾಯನ ತನಕ ಗುರು ಜಾಯನ म्हणतात मग कितले कोणतस पत्तोरस ना तंग लभ्य असू म्हणतात दिसला अवय कालना म्हणते कृष्ण यशोद म्हणतात नाबा तू इतके सान कोमल पाय तुगल मोमो पायू तू गलका नचरला तू गाली तू चप्पल गाली तंक ऑर्डर तू गाली म्हणतात यो नाबा आव गाई एक आपण वर्तल मला आव गो पालू आव गो सेवकू मिगल स्वामी गाय मिगल तंगल एक सान एक दास आव कृष्ण म्हणतात इतले मोग पडे कृष्ण गाय म्हणाल आ गो गईले सान एक दास आव मिल गई मिगल स्वामी न वाणगाल आव किश वाणगाल मिल गाय मिगल अम्म वाणगालना मुडजेरी आवई वाणगालना पाय कसं कांटो कसं पत्तोरू कसं रावसलरी ऑडने म्हणून कृष्ण म्हणताना यशोदेल डोळे उद्द आहेत की तिशीची बाहेर पूर्ण जाऊची उत्तर बाहेर कोटकेरा बिल गाई पूरा ऐकते बरोबर पुरे ऐकून पूरा गायंगल डोळे उद्द आहेत पूरा गायंगल डोळे उद्द आहेत पूरा कृष्ण कितले मोग करता म्हणून सांगून पूरा उचनू बाहेरी बृंदावन पत्तोरू सಣ್ಣ ಹೊರಡು ಪತ್ತೋರು ರಾವ ಕುಡುಕೋ ಕಂಟ ಪೂರ ಹುಡ್ಡು ಬೈಲ ಗಾಯಿ ಪೂರ ಹುಡ್ಡು ದಂಗದ पाहिजे तू पूरा पिटी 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 करून सॉफ्ट करता की राव आजी के तुम्ही पडेल री वृंदावन मत्ती पडोक्क जल्ले जल्ले मत्ती राव कसं सॉफ्ट मोमो कुशन शे असतं राव तुमगेला या आमगेला मोमा कुडकु शे असतं राव राऊंड साऊंड तुमगेला सॉफ्ट एकदम मृदू जाऊन असतं त्या पुरा काही आहे हुड्डून हुड्डून केलं तसं कोण वृंदावन तुमगेल्याची गोचस पुरो वृंदावनाच्या व्रज रज व्रज रज रजाक भारी महात्म्य त्यामुळे व्रजरजाक आणि कृष्णा काही व्यत्यास ना कृष्णाने प्रत्येक वृंदावनाच्या मुल्ल मुल्ल हज्जी घालणं कळायला तसलं तर व्रजरज कृष्णाला सुंदर जाऊन असेल श्रीचरण पडायला जागो वृंदावना त्या व्रजरज कितले सॉफ्ट चमकल गुत सुपुरो वचन येतले आमने पास प्रभुजी रिक्वेस्ट कर का गप्पून आपण समोर पडोच कितले सुंदर जाऊन असेल व्रजरज भारी छंद जाऊन असेल व्रजरज आव पुल्लीवारू याच समयारी याच दिवस पुल्लीवारू ಶ್ರೀಲ ಪ್ರಭುಪಾದರ ಜನ್ಮಸ್ಥಾನ ಆಶಿಲ ಕೋಲ್ಕತ್ತಾ ಶ್ರೀಲ ಪ್ರಭುಪಾದನ ಅವತಾರ घेतील जाके कलकत्ता मायापुरा वचन मायापुरा कोलकाता चमकल कोलकाता खई श्री प्रभुपाद जन्मस्थान तर भारी 20 वर्ष तकून 40 वर्ष तकून त्यांनी प्रयत्न करते तर जाग घेऊचे म्हणजे गव्हर्नमेंटच परमिशन नाशिल्या ते ठेका सिस्टम कॉन्ट्रॅक्ट मस्त ठेकेदार असेल अशी ठेकेदार परमिशन नसेल पुरा कोण हत्पाय मारून किती लक्ष कोटी रुपये खर्चून पेरी त्यांचा जाग मिळला जाग कोण भार सुंदर जाऊन असेल प्रभुपादाला जन्मस्थान त्यांनी डेव्हलप केला जन्म घेतील त्या जाग सान प्रभुपादाला मोमाल घर असेल जाग सान पेरी सप्टेंबर 1 तारीख पुढली वर्ष श्री प्रभुपादानं अवतार घेऊन या लोकांचं 125 वर्ष 125th अॅनिव्हर्सरी त्या दिवशी वेस्ट बेंगॉल चीफ मिनिस्टर ममता बॅनर्जी ते येऊन इनॉग्रेशन केला अनावरण केला त्या जागा भारी सुंदर जाऊन असेल ते बोर्ड घालला टीम रिसर्च केला त्याची पुरा सर्टिफिकेट घालला असं म्हणता म्हणाल त्यांनी त्यांची मत्ती भारी दाट काही गट्टी मत्ती कोलकाताच्या देखून त्यांनी ते ಕೊಂಡುನು ಶ್ರೀಲ ಪ್ರಭುಪಾದ ಜಾಗ ಅಪಾಸ್ ಪೇರ್ ಪೇರಿ ಒಟ್ಟು ಕೋರ್ನ ಮತ್ತಿ ಕಾಣ್ ಪುರೈ ಕೊಂಡು ಅಪಾಸ್ ಲೆವೆಲ್ ಕೋರ್ ನವ್ ಜಾಗ ಬಂಡೋಚ್ಕಿದ್ರೆ ಕೊಂಟಾನ आश्चर्य कसं म्हणतात का लग्गी जागो एकडची जागो तिकडची जागो कोलकाता दाट गट्टी मत्ती अದೇ ರೀತಿ ಶ್ರೀಲ ಪ್ರಭುಪಾದ ಅವತಾರ घेतील जाग मात्र तंगल घरा इतके मात्र नला म्हणतो सॉफ्ट व्रजरज किश असता त्याच व्रजरज ಶ್ರೀಲ ಪ್ರಭುಪಾದ घरा मुळा तंग बेळला म्हणजे श्री प्रभुपाद अवतार ಇಲ್ಲ ತಂದಿ
वृंदावन जन श्री प्रभु नित्य लीला असेल जन वृंदावन अंतु दृश्य असेल तर शीच वृंदावन मत्ती वृंदावन राम ब्रजरज श्री प्रभुपाद अवतार घेतली जागे मिळेल आश्चर्य पड्या श्री प्रभुपाद इतले हॉड त्यांनी मूवमेंट एस्टॅब्लिश करू साधारण जन नाही त्यांनी His Divine Grace अभय शरणा अरविंद भक्ति वेदांत स्वामी श्री प्रभुपाद की जय तसं ब्रजरज केलेलं त्या काही आहे ना गुरुवानं तशी त्या हर दिवस सकाळी त्या गोपाष्टमी दिसू कृष्ण गुरुवांक चरोचे वर्ता चरोचे वरन तादी सुरेर कृष्णाने वासरांक चरोचे वेळेला दिसू चरोचे वर्तन कृष्ण सुरेर बाहेर यायला म्हणून सांगून श्रीमती राधाराणी के भारी खुश कृष्णाजी घरा वचन पळोचे उपाय नासली इतले काळ आज मग पळोचे मेळता म्हणून श्रीमती राधाराणी कृष्णाला एक फ्रेंडस की सुबला सुबला सका वेरी के पळोचे सकाळची श्रीमती राधाराणी चल्लल वेसगानो सुबला सकाळ रूपारी ताजे कृष्णा पळोचे येता पुन्हा ही कळना दिशी आज के गोपाष्टमी दिसू एक दिसू वृंदावनात पुरे श्रीमती राधाराणी चरण दाखयताचे एक दिस वर्सांतू एका ताजे चालू जाऊन येईल चल्लेल रूपा रस्ता गोपाष्ट सुबला सका रूपा रस्ता श्रीमती राधाराणी तसं कृष्ण चोरचे सुरू करून चंदाहरी तिरे भारी विंगड स्पोर्ट्स खेळ परत फ्रेंड्स खेळणो खेळताना भारी सान वर्णन पळया 41-42 श्लोका भितरी 2 श्लोका भितरी वत्सासुराल काणी जाल्ले असं म्हणताची शुकमुनी परत काय गौरव चरवचे वताना एक यमुना तीरांतू एक पंता एक राक्षस येता कोणाक पुरा जीश मरचे उद्देशांतू तर राक्षसू ताका नाम वत्स म्हणारी संस्कृतांतू वस्रू त्या वस्त्राल रूपारी तो राक्षस येता तर प्रमिळा म्हणाले एक पुली जन्मांतू मुरू म्हणाले राक्षसाल पूत प्रमिळा म्हणाले राक्षसू तो देवतेंगे युद्ध कोरनु युद्ध जतरी तक आता वसिष्ठाला आश्रमात पास नंदीजी म्हणाले गाई पळयतो हरिपुष्ट वृष्टपुष्ट गाय राक्षसांक गाय म्हणल्यारी राक्षस कसं करताची कातोर खाताची गाय पडून वर्का ಅಲ್ಲಿ वसिष्ठ भारी शक्तिवंत म्हणून सांगून शौच तक युद्ध करून तक जिक्कुजे साध्य ना म्हणून सांगून ब्राह्मणाला वेस घालता ब्राह्मणाला वेस घालून ते उचनो भिक्षाम देही म्हणून मागून कसं जाय म्हणून निमित्ताना नंदिनी गाय वर्ता म्हणून नंदिनी गाय धरवत कसं जे उल्लेना वसिष्ठ जे उल्लेना अशी म्हणता गोतस नंदिनी करचे म्हणून सांगून अपास तक शाप देऊन कसं जाय तपस्या शक्ती वाईट करता कसं जे उल्लेना ना तर तक धरू नंदिनी गाय एक तर उरू येताना नंदिनी गायीची तक शाप दिता तुका एक गाय एक वस्त्राल वेरी आदरना तूच एक वासर जाऊन उच्च म्हणून शाप दिता ना तो पायार पण रडताना नंदिनीला ते म्हणता जायता की द्वापर शीत वासर जाऊन भूंतर आब द्वापर युगांत कृष्ण अवतार घेऊन येताना तुका उद्धार करता संहार करून उद्धार करता म्हणून सांगून त्याची तो प्रमिळा म्हणा राक्षसू तो वत्सासुर जाऊन येईल तो वत्सासुर अंगाईला तो बलदेवा पडून कृष्ण म्हणता पडा बलरामा अण्णा ते पडा आईला पड राक्षस आईला पडा म्हणून सांगून तपास वस्त्राला खेळूवच किशी मुग्ध इव त्या राक्षसाला विषय ಗೊತ್ತತ್ಲ वेरी खेळवत्ता ಅಂತ अटॅक करू येताना राक्षसू ताक दोरनु दोन पाय दोरनु गुण कान वेरू देता एक पित्त रुकार चिंता पडता वासुरंतई राक्षसू मरता मरतरी मग रजलीला काण एखाद्या गोतस ते पूर्वजन म्हणताच कृष्णा तू वासरा मारला तू गंगे उच नाव नेऊ का गोवध केला तू गोहत्या पाप आहेत तू का म्हणून सांगू विष्णू म्हणतो राक्षस जाणून सगळे वस्रा रूपार असेल वै नव मारून दिशील तू म्हणताना विष्णू ते अनेक लील्या मला अंत इच्छा करता ते नंद महाराजू एक संतांना चर्चा करतात एक काण एकता म्हणाली गरुडू एक पंता एक ओड सर्पाक दोन खवचे म्हणून दोन घेऊन वताना एकडे वताना तक्क त्याच्या गरुड सर्पा घेऊन वतच तोंडा घेऊन गरुडू त्या ओड भयंकर विषकार जाऊन सर्प हातपाय मरतस घेऊन वताना त्या हातपाय मरताना त्या सर्पाचे बाल गंगे टच जाता कूडले त्या क्षणाची गंगे प्रभाव गंगे पावित्र्यते सरप कूडले तेंक चतुर्भुज जाऊन दिसले एक विष्णुदूत रूप घेता कूडले तक नमस्कार करून गरुडू त्या विष्णुदूता तोंडार विष्णुदूता कूडले पट्टीर घालून ताका वैकुंठ आपण वरून ते सोडता हो मायकई वैकुंठ अवश का
इतले जावन पवित्र गंगे स्नान करता म्हणून नंद महाराज बाहेर सर वैकुंठाके वेरी गोलोक जरी भारी मुग्ध जावन आशिल्ले नंद महाराज सध्या करून ते वतना कृष्ण म्हणता काही होतं सना तो म्हणजे शिया गंगे वत असं म्हणताना कृष्ण म्हणता गंगेच ना वृंदावन आणतो म्हणतो नारद यमुना म्हणतो असं गंगे ना यमुना जायचं सृष्टी करता म्हणून ಕೂಡಲೇ मना ध्यान करून साक्षात तिकडे वाहन ಸಿಸಿಡಿ ಮೊಸಳೆ ಬೇರೆ ಬೀಸನು ಕ್ರೊಕೊಡೈಲ ಬೇರೆ ಬೀಸನು ಗಂಗೆ ಎತ್ತ ಇವನು ನಮಸ್ಕಾರ ಸಾರಿ ಕೊರಕದವ म्हणतात क्रिकेट जा म्हणतात आता गोवर्धन आजी ಬೆಳೆತತಿ मानसी गंगा वत्ताल जन मस्त जन स्नान करता स्नान करू मेळना मानसी गंगा वचनु स्नान करकाच त्या मानसी गंगा ते प्रकट जल त्या या वत्सासुराल नंतर जल कान कोण बालिश जाऊन वत्सासुर आमगे शास्त्र म्हणता वत्स वस्त्राल रूपारी सांचरडाल रूपारी त्या वत्सासुर येऊच मारी आमगेले आम्ही बुद्धी करचे काम की गुरुल वेरी करचे अपराध आम्ही बुद्ध ಅಂತ म्हणलेकुनु वत्सासुरकी श्री बुद्ध ಅಂತ म्हणलेकुन ताणे एक वसिष्ठ ब्राह्मण रूपार वचन वसिष्ठ कळना म्हणलेकुन चमकलतो तर एक की वसिष्ठ त्राणे सल्सी येता म्हणून सांगून त्याच रीतीरी आम्ही केलं पण बालिश बुद्धी करताच त्या बालिश बुद्धी त्या वत्सासुराची कोण आम्ही गुरुल वेरी अपराध करचे गुरुले फट्टी सांगचे वैष्णवांगले फट्टी सांगचे आम्ही आमगेलेगी फट्टी सांगचे परमात्म्याचं ऐकूच असं आमगूच असतं नावान म्हणून सांगून आज जप करू जाय ना मग इथं का आज अर्जंट कसं काम असतं आमकी आम्ही आमके नावान सांगचे आमगूच असं काम ना बदल जप करू येतं आज बदल भागवत पुराण कोणकडे क्लास असं ऐकू येतं जर नावान करू सांगचे पुरा बालिश बुद्धी त्याबरोबर वत्सासुराला काणी अंतू आमके शिक्कू मेळता आम्हाला आचार्य सांगतात वत्सासुरा काणी शिकून आम्ही बुद्धी जातल्या वेळी करून उन्मत्त झाले आम्ही लोकांच्या मायेचे इफेक्ट आम्ही उन्मत्त जायचे माये प्रभावाक शेक पिऊंड मनीष पडले रे तो हॉड एक बैला युद्ध करून रेडी जाता मारो रेडी जाता भयंकर शक्ती असल्या वेळी दिसतं की ते पिल्ला तो सांचरडान लोक जरी पडता तशी आमकां सगळी शक्ती ना माये लेदराक माये लेदराक हॉड जेनशे आम्ही दवाल एदराक युद्ध करूक प्रयत्न करतात जेवचे आम्ही बदल शरणागती एक बिचरो इश्टी औसू शरण जाता इसी संपूर्ण प्रॉपर सांगचे उत्तर आशिल्ले वी शुड नॉट बी चाइल्डिश बट वी शुड बी चाइल्ड लाईक आम्ही चाइल्डिश जावचे बुद्धी घातल्या वेळी जावचे जरी चरडू मारता असले मुग्धता आहे इनोसेन्स आहे चंद भाव मना शुद्ध आम्ही दवरून घेऊक अंतःकरण शुद्ध आम्ही दवरून घेऊक असल भावन घेऊन आम्ही केल्यारी वत्सासुराला बुद्धी करना अशी बदलशी कृष्णा फ्रेंड्स पुरे मुग्ध मन कोण बरं कृष्णाला सह मुग्ध मन वास्तव पडोचे साहन जाल्यारी वत्सासुर पडोचे साहन असलेली त्या मन भयंकर कलुषित जावन आशिल्लें ता आमी करूनच मला पाठ वत्सासुराला काणी शिकू मेळटा तसं विंगड राक्षसांगेल काणी आमी पुरो ऐकलेलें आसा विंगड राक्षस येताना देवाक भारी खुशी त्या देवाक आनंद दिवची कितें राक्षस देवची आसले व्रजवासाक आनंद दिवची कितें देवान करचें आसलें आनी आनी काही देवाले व्रजवासी मध्य आसले मोग चढता राक्षसांगेल येतान एक कुडा भितरी आवसू बापूसांनी चरुड बैसून आसलेली एक कुडा भितरी एक व्हड मोव मुसयला पुरो मनीस भोवल्या पुरो मोव मुस पुढे चरुड कसं करता चरुड सगळ्यातला खेळता आसा की बुकान बरयता आसा तेंडे बरे आउट खेळता आसा आन आम बसलेशी एले चरुड अम्मा ना आयले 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 कसं आयले म्हणटा हांव फुटोवन धरता तशी त्या चरुडाला मोग चढला आवसू लोट्टू अन्ना लोट्टू ता मोव मुसैल देखून त्याच्या रीतीने कृष्ण योगमायेत व्यवस्थित करता विंगड राक्षस येताना डेली कृष्णाक 2-3 राक्षस येतात कृष्णाक कसं फरक पण आसले कृष्णा लील शब्द शिल्के अशा प्रॉपर बरयताच डेली कृष्णाक आता बशा अनेक भक्ती ठाकूर म्हणतात इट वॉज अ डेली अफेअर डेली 2-3 राक्षस येतात कृष्णाक येऊन जरी त्यांनी या करत असल्याची पळय हांगाच पळय 40 श्लोकांतू तौवत्स पालकौ भूत्वा सर्वलौकैक पालकौ सप्रातराशौ गोवत्सां चारयन्तौ विचेतुः Sir, after killing of the demon Krishna, after killing of the demon, Krishna and Balarama finished their breakfast in the morning. Aramirtangal kapi second cows couches khana kheltalli, and while continue to take care of the calves, vasrangal pudita charitachi, they wandered here and there, kheltashlechi, takadakada bholtashlechi.
And Krishna and Balaram, the supreme personality of Godhead, who maintained the creation, entire creation, now took charge of the calves as if cowherd boys. Gochara clearly kartachi, Sancharudo and Mankia pass Krishna Kelta Champelichi. But to proper Prabhupada Bharitachi, Paritranaya Sadhuna, Vinashaya Dushkrita. Krishna's daily business here in the material world was to kill the Dushkritis. Krishna daily Kamagashile, Lokayatana, Nidnaya Asuranga Marche. This did not hamper his daily affairs, for it was his routine work. And daily Krishna Krishna. While he tended the cows on the bank of the river Yamuna, Gange Tirantu, Yamuna Tirantu, Krishna Lili Kartastana, don't teen as calm Nitik Sara Martis Krishna. A Kalantare Krishna, Surang Martisilo. And then the Rapastakala, Itilila, Karta Vatashini Kadnai. So they would Krishna Hodushe, Krishna Karana, Larry Yoga Mike, Vestikarta, Itamaria, the Momu Sakani make a very charadak Mugu Chalavari, the Asuratan Krishna, Krishna Mitra Pure, Krishna, Asurela, Bakasarelo, Vatsasarelo, Agasurela, Quanti, Krishna, Krishna, Legicher, Muget Takaniki, and Mugu Charta. Krishna Kali, Nartan Kurchipurano. Yashodel Mogu put at the Yomical Charu Serpa with some Mugu Krishna, the Maharaj Mugu, Vajavasi Mugu Chikitari, Nita, Krishna Vadeta, Salami Bhari Chindavanasilla, Bhari, Butzavan select topic, Demons in Vrindavan series, Bharu, one of the best selections. Bhari Chindavanasilla, we're going to win another ticket in represent the Karta Chamunaikuno, the Valpura Lila, I put the Bhagya, Bhagavat Purana Mukani Mukadaram Pura Mella, Silbhagya. Amkupura Devapasa Dita Beso, Kadan was someone which Bhagi Mara, Dabala, Nitili, someone called Uncle Daval Bhakti Guchodo, Daval Partan Kartachi, Amka, what Sasra, the solutions and Bhavan and Gauchinaka, I'm going to select Kapata, Vanchana, Chela, a Pura, Rajan, the Pura card, Nashkoro, Kanu, I'm going to Mugdukora, but there was Turkishasta. What's Savan, Bhakta Vatsalamala Dev, Dev Ausu, Dev Amgala, Guy, Amitakal Vasaru. This is the Bhavanam Vasara and the Silta Mugdata, Vasara the Silta Priti, Vasara the Silta Shredda, Sharanagita, Daval Verevo, Mundavala Partan Kartachi, Skia Sanguka, Archipon Gitilmata Sangu Pretnical Lesser, the Salisha Rundown study, Shila Propa, Sakala Achara Randana, Sakal Bhaktana, Balak Mulekun Shami Korno. Aparada Sahasrani, Kriante, Harnishamaya, Tani Sarvani Medeva, Shamaswa Purushutama, Kaina Vacha, Manisindreva, Budhatmana, Prakriti Sabava, Karomi, Editsakalam Parasme, Narayana, it is Marpayami. What Sasra Mardashivengopal Bhagavan Ki Jai. Jagannath Balabhadra Subhadramaya Ki Jai. Shila Prabhupada Ki Jai. Vrindavan Dham Ki Jai. Gosarabhi Mata Ki Jai. Hare Krishna. हरे कृष्णा प्रभु जी बारी चंद्री तीरे आज आमका वत्सासुराले उद्धार कश दिले म्हण सांगून दिलेलं सर तशीची द जोटू चमका आणि काही सुमार विषय तुम्ही चित्रण दिलेले भारी चंद मना गेलेलं सर तुम्ही वृंदावनांतू कशी त्या चेरडू आणि चमकलेल्या आमका ट्रिप करूया म्हणून सांगला जाल्यार एक सांग ट्रिप आज म्हाका बशील कडेन हची तुमगे उत्तर ऐकून हची जी जालवरी आसा एक्झॅक्टली तशी जावन आसतले म्हण सांगून दिसता आम्ही चेडू आलोटत आमची चेडू तशी निमगी आसा ते आमा त्या कसले आमा हे कसले म्हण सांगून डिट्टो तुमगे लाईट सेशन भारी चंदेला भारी चंद कोण सांगून दिले ती तशीची अच्युता अनंता गोविंदा सांगलारी आमगेले सर्व दोष निवारण जाता हे आमका सांगून दिला तशीची भगवान नाम दुखून आमगेले भवरोग नाश जातात म्हण सांगून सांगला मस्त सर पुरा आमका विषय तुम्ही सांगून दिले ती आणि आमका श्रवणाचे महत्व कशी हे आमका तुम्ही आजी सांगला आणि पुरा जना एक स्वार्थ असतात आम्हीची आमक देवान ते दिव का आमक देवान हे दिव का म्हणून आम्ही ते पुरा सोड का आणि आम्ही देवाक कसल दिव येत म्हणून हे असल एक भावन आमगेल मनांतू सकड भक्तजनां मनांतू येव का श्रद्धे असका म्हणून सांगून पुरा मस्त विषय तुम्ही आजी सांगून दिला वत्सासुर विषय ताजोटू तुम्ही कशी दामोदर लिहिले आमकां सुमार सांगून थंय दुखून स्टार्ट पुरा केलेलं असं मस्त लायक जेला सेशन प्रभुजी तुमगे लायचे
आणि कशी त्या बालचेष्टे तांगेर चेडू आले पुरो मस्त लायजले तशीची ताकाची मस्त धन्यवाद प्रभूजी तुमका थँक्यू धन्यवाद हरे कृष्ण. आईचे हे सेशनाचे कोणाकय कसले क्वेश्चन्स कसले आस की कोणाय क्वेश्चन्स कसले डाउट्स असल्यारी निमगो येतं अनम्यूट कोण निमगो येतं ना आमच्या चॅट बॉक्स क्वेश्चन्स वर घाली येतं एक 2 मिनिट्स पळोया कोणाकय क्वेश्चन्स असल्यारी हरे कृष्ण अनम्यूट राइट्स दिलेला असा अनम्यूट राइट्स बंद केलेला आता दिलेला असा ओके अनम्यूट कोण घेत ओके कोणाकय क्वेश्चन्स डाउट्स कसले असल्यारी निमगो येतं म्हाकाची एक डाऊट आशिल्ले प्रभूजी हे वत्सासुर म्हणाले ते कंसान पेटेल की न ते कंसाल कसले हे नाही हे कंसाला पटेल वय ओके थँक्यू ಹಂಗಲ್ಲಿ ಪುಳಿ ಜನ್ಮ ಕಾಣಿ ಎತ್ತ ಸಂಗಡ ಬರೀ ಪ್ರಮೇಯ ಮಾಡಿ ರಾಕ್ಷಸು ಅಂದ್ರೆ ಈಗ ಆಮೇಲೆ ಆಮೇಲೆ ಆಚಾರ್ಯನ ಕೆಂಚ ರಾಕ್ಷಸ ಕಸ ಆಮೇಲೆ ಅನರ್ಥ ರೆಪ್ರೆಸೆಂಟ್ करताची म्हणून दिलेलं असं पुरं कंसात पेटेल राक्षस जरी आम्ही ह्या वत्सासुराल काणी साधारण काही चढ तुम्ही सांगेल वरी ते कंचे हांतू कंचे कृष्णाले सिरियल हांतू जाऊन असतो चेडू आले कार्टून जाऊन असतो खंचांतू आम्ही हांगेल चढ पळयनी ऐकनी आशिल्ले ते आमी तिन आनी तेन्ना दाखयता युजली कशी दाखयता ती अशी कंसान अशी हांका पेटोवचे म्हणून सांगून दाखयता ना ताचे निमित्त डाऊट आयले थँक्यू आणि कोणी डाऊट असला निमगो येता एक प्रभू एक अनरिजनेबल क्वेश्चन निमगे येता असा कृष्णाक आशिल्ल्या भितर प्रिय जावन आसचे गायो जाल्यार तसले गायो डेमन जावन आयिल्ले ते म्हणाले का भारी आश्चर्याचे क्वेश्चन गाय एकाची ती चूज केला तांकां तितली प्रिय असताना म्हणून हा I think ಹಾಗೆ ಆನ್ಸರ್ ಹಂಗದ ಭಕ್ತಿ ವಿನೋದ್ ಠಾಕೂರ್ दिताच नॉट शुअर खे म्हण वाजी उडगा सितास म्हाका की किशी हे लोकांतू दवाक मोस्ट प्रीती जनाल रूपारी आम्ही बिविल्डर जावचे नज्ज म्हणून इश म्हणारी यात वत्सासुराल रूपारी राक्षस आयलरी वस्त्राल रूपार राक्षस आयलरी आम्ही तंतुकून बिविल्डर जावचे नज्जेत आमतुकून किशी किशी याच रीतीर किशी आम्ही त्यांनी आपल्या करता हक्का भक्तांक किशी सीते रावण ऋषी मुनी वेसकाने सीता अपहरण केले रावणानं संत म्हणाले भारी प्रीती दवाक बिगल त्यांनी मूक संत म्हणाला साधूनाम हृदयम मय्यम साधूनाम हृदयम त्वहम मदन्यत्येन जानन्ति ताहम ते नाहम तेभ्यो मनागपीम दवान सांगितलं साधू संत कोणाची ऋषी मुनी कोणाची आणि मग सोडण्याची त्यांनी मग सोडण्याची मिगल हृदय बितर ತಂದೆ ತಂಗಳ ಹೃದಯ ಬಿತರ ಆವಸ್ಸಂ ಅದರೆ ಈ ತಸಲ್ ಸಾಧುಲ್ ವೇಷಗಾన్ని कितलम ಕಾಣಿ ಗೊತ್ತ ಸರ್ साधुल वेशगानु ब्राह्मणाल वेशगानु राक्षस अप्रोच करताची नाकनेतील काम करताची नाकनेतील काम करता जरी इता एक राक्षसाक पळोवन साधुल वेशारी त्या राक्षसानेच येऊन बहती भिक्षाम देही म्हणून नाही दिव भिक्षी दिवचायले सीतेक अपहरण करून नित्य कष्ट देल सीतेक अलेरी रामाक जवो सीतेक जवो लक्ष्मणा जवो हनुमंता जवो सुग्रीवा जवो कहिये मे रामायण ಅಂತ ಉಲ್ಲೇಖ ಐಕನಾची ಇಷ್ಟು ಕೆಲ್ಲಿವೆ ತನೆಲ್ಲಿವೆ ಮುಂದೆ ಸಂಗುನ ಕೊಣಾಕಿ संतांगल वेर जवो ऋषील वेर जवो विश्वास एक चूर उडी जायना अरे आता कालाक अनफॉर्च्युनेटली कसं आता कोणी एकलो पूरा फील्ड आणतो प्रत्येक फील्ड आणतो एकलो वाईट मनुष्य असताच पॉलिटिक्स आणतो वाईट जन्नाच वे असंच टीचिंग फील्ड ಅಂತ पूरा टीचर सांग म्हणून संगीत की आमका ना पेपर पळयता आमी चरडो कितली की जन आउट ऑफ कंट्रोल मारनु चरडो हॉस्पिटल एडमिट करका पडता कितली की टीचर्स तन्नी क्वेश्चन पेपर लीक कोरनु तन दुड्डू करताले सची कस्ट मस्त टीचर वाईट असेल टीचिंग पूरा वाईट म्हणून कोणी चर्चा सांगनाच बिझनेसमॅन कितली की जन चीटिंग करताले सच
जरी कोणी व्यारेले వచ్చి कोणी रब्बन अंगडी వచ్చి कोणी रब्बनाचे एक वायट म्हणजे विंगडकडे वत्ताच डॉक्टर्स मस्त किडनी काढून विकताले असायचे नाकीनतले काम करताले असायचे कमिशन घेऊन वाईट करता जरी त्या डॉक्टर्स विंगड डॉक्टरला वत्ताच जरी हंगे लोकांत भारी बेजारा विषय कसं म्हणारी कोणी एकलो आता काळात नित्यानंद स्वामी की आणि कोणता राम रहीम बाबा की कोण एकलं सबना म्हणजे कसं स्वामी कसं तुम्ही दवाल करचे तुम्ही एक करचे कसं तुम्ही दवाल करतालीच या पुरा करता कोणी म्हणजे दवाला काय आणाच पुरा संत बाबाजी पुरा डोंगी म्हणून सांगून घेतात पुरा इथं एकलं समना म्हणजे कोणाला वच का आम्ही तांग गोतस का चमकले रियम केदना की जीवन अंतु इफ यू वांट टू बी चीटेड यू विल बी चीटेड म्हणून सांगला शिले प्रभुपाद आणि चीटिंग जातस म्हणजे आमगे हार्ट प्युर ना म्हणत पूर आमकां तसले प्रॉपर मेळटाच म्हणजे कसकी सुकृत्य मी केला संतांकडे खरप आमकां मेळ्ळा तशी कोणकी एकलो वायट म्हणून सांगून सगळी स्पिरिच्युअलिटी सोडचे तर करतुना पण एकलो कसकी केले म्हणून सांगून आज आता कालांत तू यंग जनरेशन आमगेले ओ माय गॉड फिल्म तुम्हाला कसं पीके म्हणाल फिल्म म्हणजे पुरा दाखवून पुरा संत पुरा इशी करताची ता करताची ढोंग करताची प्रत्येक फिल्मांत एक कोणे पुणे असतं एक बाबाजी असतं तो मागशी नाकण्यातले काम करता इधराक आशीर्वाद दिता या करता इतक बाबा हंगेल पूरा मना तू नाकण्यातली इंप्रेशन बेसला पुरा या करता पण एकलो ब्रह्मचारी जाऊन इस्कोनाचं काळी वस्त्र घालून चमकाल म्हणारी आश्रम सर्वल म्हणारी अयो पाप साहेब कसं ब्रह्मचारी आनमा पळयतालेला पाप तक्का कोणी ना बघा आनमा कसं दवा कसं भक्ती करची दवाला आनम्मा फ्रेंडचे देव आमगेले आनम्मा तांक कसं म्हणू काळी वस्त्र घालून आश्रम राबची कसं सांगेल भक्ती कसं या सांगेल कोणी कितली जन त्याचे काही 99% जन घरा नाच येता कारण पुरा अमेरिका आणतो ह्युस्टन आणतो बँगलोर आणतो दिल्ली आणतो पुरा काम दुड्डू करून धावलेच पुरा जन आनम्मा सोडून त्या कोणाकी चुकी दिसना ब्रह्मचारी आश्रम सेरवून चार ब्रह्मचारी दवा सावी कोरका समाज सावी कोरका म्हणून बाहेर सरलेली तांची भारी चुकी कितली जन आर्मी वताले असे आनम्मा सोडून देशा सावी करताच आणि ब्रह्मचारी से देशा सावी करताच काळी वस्त्र घालून त्यांनी गेल्यावर चुकी दुड्डू करून चमकल आर्मी चमकल पुरा भारी छान त्या भावान येता बदल आम्ही संतांक अर्थ करून घेतली देखून त्या संतान वस्त्र काळी वस्त्र अर्थ करून घेतली देखून या आम्ही विंगडा सांगून देऊता पण एकलो वाईट म्हणाले सगळे संतांग समाज वाईट म्हणत नाही एक वत्सासुरा रूपार वास राहिले म्हणाले सगळे वासरू चुकी म्हणत नाही श्रीमंत दवाला असला मोग्गा रूपारी आईलरी एक ता अर्थ आणि एक कसं म्हणाली असलान मोग्गा रूपार आईलरी विंगड वासरांक हंटिशिल्के वत्सासुरू कृष्णा हंटिशिल विंगड वासरांक हंटिशिल विंगड वस्त even though he comes in the form of a devotee or a calf even though a living entity or someone comes in the form which is most dear to the Lord त्याची मी चिंता कृष्णाला मोग्गा जे कष्ट येतच म्हणजे कृष्ण तक माफ करना वासरा रूपार येऊन त्या विंगड वासरा चंद्री केल्यारी कृष्णांत वासरा रूपार राहिल्या जल्लरी कृष्णांत कारणो कपित्त रूपार कांतक संहार केला इसी तुम्ही भक्त जाऊन येयलरी आमगे मित्र विंगड वैष्णवांक दुःख जल्लरी वैष्णव अपराध जल्लरी आम्ही वैष्णव आम्ही जगपुरच नाम गल्ला कास मारला एकदम मंगल आरती करता रूपावत दवसना वत्ता पुरा साहेब करता म्हणून सांगून जरी कृष्ण तांका माफ करना असल्या प्रभुपादांक एक प्रश्न एक डिवोटी प्रश्न निमित्तच असल्या प्रभुपाद initiated second initiated what if someone has broken one of the 4 regulative principles आम्ही इनिशिएशन घेताना चॅन्टिंग करताची या पुरा करता जो 4 नियम फॉलो करताच ना भक्ती नसेल त्यांनी मोठं जलक्य मांस या पुरा खाऊचे ना नो मीट इटिंग नो इंटॉक्सिकेशन सगळे मादक द्रव्य घेऊचे ना नो गॅम्बलिंग सगळे जूजाट करू ना नो इलिसिट सेक्स पुरा जनाक औसुल भावनेर पडोच आमगे बायलेसून या फॉलो करका चारी स्त्रियापानम सुनम द्यूतम यत्रा धर्मस चतुर्विधम 4 रूपारकेंची अधर्म वास करते कलियुगांतू त्या पुरा त्याग करच त्या करून म्हणेल नंतर आम्ही यज्ञमुखारी गुरु एदराक शपथ घेऊच्या जीवना कर नाम त्या शपथ घेऊनही बघितली दीक्षा घेतल्यानंतर कोणी केल्यारी तांकां प्रॉमिस ब्रेक केल्यारी श्री प्रभुपाद म्हणता would you reject them nimgita तुम्ही तांकां सोडता nimgita devotee if someone broke regulative principles after initiation would you reject them श्री प्रभुपाद म्हणताची it's okay let him come back to the movement ऑडने वापस येऊ तो शिष्यबाईने वापस येऊ तो अवस्था निमित्त भक्त निमित्त काही what if he breaks for the second time श्री प्रभुपाद म्हणताची it's okay let him come back
Apas Nimgitacha, what if he breaks for the third time? Srila Prabhupada कोपित my God, rascal! Third time to sort of तीन पंत कोत्तसन धर्म तीन पंत केला मला कोत्तसन केला मुंजल अपास regulative principle break करते he's a rascal. But what to do? He's ultimately my disciple. Let him come. I've asked him the fourth time if he breaks Srila Prabhupada. Rascal, even after forgiving him for the third time, he breaks for the fourth time. He is not fit to be a devotee. But let him come. Tadna, apasa fifth time nimgu chavata ke devotee taun mukhar ka zamantachi Srila Prabhupada mantachi. A guru is infinitely merciful. Infinite times guru कितना ही तुम्हें एक पन्ना है 100 पन्ने लक्ष्य पन्ना में तो advantage गिवचे नहीं लक्ष्य पन्ते ही उन्हें अपराध के लिए वैष्णव अपराध दवासना रब बुनु उन्हें अपराध करता है दवासना भक्ताल मध्य अपराध करता है अपराध जत्तस मुझे री गूरम को माफ करता जलरी कृष्ण माफ करना हमका यस्य प्रसादात् भगवत प्रसादो यस्य प्रसादान् न गति कुतोपि जायंश्च वांछस्य त्रिशस्त्र संध्यम वंदे गुरो चरणारविंदम श्री विश्वनाथ चक्रवर्ती ठाकुर बरेताची कृष्ण माफ केलेली गुरु माफ केलेली कृष्ण माफ करना तुम्ही एक डिवोटी पुढच्या भक्ता वेळी सरासू पुरो मस्त सेवा करता पुरा करता जरी मॅनेजमेंट नावारी या नावारी नावारी या सेवे नावारी सेवा करता कसं करचे त्या भक्त उल्लोक सौज मुंजाचं काम करना या करना म्हणून संबंध में अपराध केलेली तर वैष्णव अपराध क्षमी करू पुरो गुरु मगिरी अपराध क्षमी करू पुरो ಎಲ್ಲರಿ ಭಕ್ತಾಂಗ ತೊಂದರೆ ದಿಲ್ಲರಿ ದವಾಕ ಭಕ್ತಾಂಗ ಕಿಲ ತೊಂದರೆ ಮಾತ್ರ ಸಹನ್ ಜಾಯ್ನ ಸೈಸನ ದವಾಕ चलो प्रल्हादाक दुःखित नरसिंहान हिरण्यकशिपून नरसिंह रूपार जेव्हा देव आयलो कितले विकराल रूप घेऊन येयलो सत्यम विधातुम निजवृत्ति भाषितम व्याप्तिम च भूतेषु खिलेषु चात्मनः अदृश्यतात् अत्यद्भुत रूपमद्वहं स्तंभे सभायां न मृगं न मानुषं न पश्यतो सपश्यतो यस्य विपश्चितोऽहं स्तंभस्य मध्यावधि निर्जहानम नायम नरो नापि मृगो विचित्रम महो किमेतंद्र मृगेंद्र रूपम असल रूप विचित्र जाऊन असल रूप आत्ते कोणे पूडी पळेनी नानी पुढचे नाकी नरसिंहाल रूप इतले म्हणली लक्ष्मीना थाळी घेऊन येतो आपण येताना लक्ष्मीना श्वास घेते अंग आरती करते करते पाय आरती करते लक्ष्मी आरती करून येतस श्वास घेते लक्ष्मी अंग तर पळेता नरसिंहाल तोंड पळून थाळी वाटते उठून चमकाली श्वास सोडलेले वैकुंठात ते लक्ष्मी तिथले विकराल रूप लक्ष्मीने आत्ते पळेनी पळे नरसिंहाल रूप शांत जाऊ का म्हणजे भागवताच्या सप्तम स्कंदाच्या 8 अध्याय तुम्ही वाचले री पूर्ण नाग किन्नर किंपुरुष सिद्ध चारण अप्सर देवते रुद्र इंद्र ब्रह्म विष्णुदूत पुराजन स्तुती करून दवाला समज स्तुती करू का भय पुरुषनाक एक श्लोकान स्तुती काही कोणी एक श्लोकान स्तुती करूची म्हणजे एक श्लोकान स्तुती करताची मग शेताची स्तुती करताची मग शेताची पुरेजन भिवून इतक दवाल तान म्हणजे विकराल जाऊन रूप तान म्हणजे पुराकडे उज्जतस नरसिंहाल इतक काल मध्ये भक्ता ತೊಂದರೆ ಇಲ್ಲ प्रल्हाद ತೊಂದರೆ ಇಲ್ಲ इतले म्हणजे कसं झाला कोपूक कृष्णन कोपू कृष्ण कितले शांत कितना कृष्णाल रूप पळया नरसिंहाल रूप पळया तू कसं म्हणजे कॉन्ट्रास्ट इथे असेल तर म्हणजे कॉन्ट्रास्ट किती कोपला नरसिंह कसं म्हणजे विकराल रूप आरस नरसिंह इथे खाली मिगल बाबा नरसिंहाक तुम्ही ತೊಂದರೆ ಇಲ್ಲ इथे ತೊಂದರೆ ಇಲ್ಲ नरसिंहाक भक्तांक मात्र दवाक याके सहन सैसनाक दवाक किशल्यकुनु आम्ही भक्तांग लोट असताना किशी अमर्थ कोणी कसं म्हणाली आम्ही वत्सासुरश जाऊच्या नज्ज आम्ही भक्तांग रूपार येऊन भक्ताला मध्ये असून भक्तांक आम्ही सेवा करू जायनी बदल कृष्ण करू जायनी म्हणजे भक्त कृष्ण गूरम कशमी करता जरी कृष्ण पायदोरनु कपित रुक्कार कान घालता काही त्या आम्ही शिकायला म्हणाले हरे कृष्ण हरे कृष्ण थैंक यू प्रभु हरि बोल हरे कृष्ण भारी लायक झाले सेशन लायक झाले क्वेश्चन आन्सर सेशन आणि काही लायक झाले अनेक एक्स्ट्रा सेशन जलशी झाले मस्त लायक पण सांगले ते थँक्यू धन्यवाद आणि कोणाची कसले प्रश्न असकी हां तो चॅट बॉक्स कंचे क्वेश्चन्स ना ते एक प्रश्न
मुरलीधर प्रभुजी केतना आमकां आपूण व्हरताचे वृंदावनाक आमकां प्लॅन करूया वृंदावन ट्रिप भारी जय, लायक जय, जावन एक वृंदावन ट्रिप प्लॅन करूया पुरा Very आमी nice idea. नेक्टर ऑफ डिवोशन नेक्टर ऑफ इंस्ट्रक्शन भागवत कृष्ण बुक पुरा आमी सुधारणा जोटे एक यात्रे भारी इंपॉर्टंट म्हणजे यात्रे प्रभुजी वच्चे आमकां भाग्य म्हळ्यार त्याच्या भाग्य प्रभुजी अरेंज केल्यार आमी पुरो वटू वचत जय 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 जत्तल प्रभुजी तुम्ही सांगितल्यानंतर आयच्या दिसाक सांगिल्याक वगीची पुराजन ಒಟ್ಟು వచ్చే ಭಾಗ್ಯ ದೇವು ಕೊಡ್ತಲೋ ಅಂತೂ ಚಾಟ್ ಬಾಕ್ಸ್ ಅಂತ ಕ್ವಶನ್ಸ್ ಕಂಚೇನಾ ಫುಲ್ ಪ್ರೇಸ್ तुमकस पुराजन सुमार मेसेजेस जाले अंती फॉर योर बेस्ट सेशन वरती लायक जाला थँक्यू म्हणून ओके अनाउन्समेंट्स ती सांगून सोडची आणि ನಾನು क्वेश्चन्स आणि राखतावे कोणाके असवे क्वेश्चन्स ना म्हणजे प्रोसीड करता एक पॉइंट ऍड करू आशिल्ल्या Okay. सोलिनस राधानाथ स्वामी महाराजाला एक लेक्चरांत ऐकलेलं कसं आशिल्लें म्हळ्यार आमी भारी जागृत आसता आमी ड्रेसांनी ताजी फॉर्म पळोवन न्ही आमी जजमेंट करता तांणी उदाहरण कसं दिलेलं म्हळ्यार साधारण टेररिस्ट आपळयतना आमकां पक्कन आयडेंटिफाय करूं जाताले जाल्यार एक स्पाई ते खंयचे एक फॉर्म आनी आमगेलो ओट्ट येवन मेळटा आसतना आमकां आयडेंटिफाय करूंक भारी कश्ट जाता तेंची ते स्पाई म्हणलेली वस्तू भारी जागृत आसता म्हणाले एक पॉइंट हायलाइट केलेलो आशिल्ले ते जस्ट सांगया म्हणून केला हरी बोल थँक्यू प्रभू थँक्यू हरे कृष्ण ओके आयचे हे सेशन भारी चंद करून तुम्ही सांगून दिलेले कपास तुमका धन्यवाद सांगता सर तशी उपस्थित आशिल्ले सर्व जनांक तुमका धन्यवाद इथे म्हणून सांगले तुम्ही पुरा आशिल देखून आयज सेशन आनीक चंद जाले तुमगे क्वेश्चन्स सकट तुम तशीच मी ताका करेक्ट जावन दिलेले आन्सर्स मनाक वचे तशी सांगून दिलेले सेशन मस्त लायक जाले आणि एक दोन अनाउन्समेंट्स आसा ती आता पर मंडे नेक्टर ऑफ डिवोशन सीरीज अंतू ते कंटिन्यू जाता सर हिज ग्रेस माधव चरण प्रभुजी हांणी सेशन घेता आसा ती सकट जनांनी ते अटेंड करता तशीची 11th जून सॅटरडे निर्जल एकादशी आसा हे एकादशी मस्त महत्वपूर्ण आसा हे पांडव पांडव निर्जल एकादशी म्हणून सांगून बरे सांगता ती हे एक एकादशी केल्यार सुमार ऑलमोस्ट एक वर्स केलेली एकादशी इतली पुण्य आसा म्हणून सांगून हांव आयकलेली आणि सच ते दिसू संपूर्ण भगवद्गीते पारायण प्रति एकादशी चलताच भागवत पुराण कोंकणी टीम दुखून तकाची हंतू थोडे स्लॉट्स आसा ती कोणे पारायण करच्याक इंटरेस्टेड आशिल जनांनी विद्या माताजी नावे माया माताजी जो भारती पै माताजी हांकां कोणाकय तुम्ही अप्रोच जाव येता आणि पर नेक्स्ट हेची डेमन्स इन वृंदावन सिरीज कंटिन्यू जाता आसा 25th जूनाक एक्सटिंग्विशिंग द फॉरेस्ट फायर हे टॉपिकाक उलोवचें येता आसा ती हर ग्रेस शाश्वती गंधर्विका माताजी हे मस्त लायक आसतले ताकाची तुम्ही सकट जनांनी आपास नेक्स्ट सॅटरडे वरे येवन नेक्स्ट सॅटरडे न्ही 25th जूनाक येवन हे सिरीज जे लाभ घेवका म्हणून सांगून निमून घेता आसा तशीच प्रति वेळा एक स्पेशल स्पीकर्स असतात ती हे वीक हे मंथाचे स्पेशल स्पीकर जावन येता आसा ती कनेक्शन गेली की मग या महिन्याचे स्पेशल या महिन्यात स्पेशल स्पीकर हिज ग्रेस हरी पार्षद प्रभू त्यांनी येता आसाची त्यांनी गौड सारस्वत ब्राह्मण बॅकग्राउंड आता जाल्यार त्यांनी सेशन इंग्लिशान करता आसाची ताजे बेनिफिट घेवका म्हणून सांगून सगळ्याक मागून घेता आसा इतली लायक एक स्पीकर भारी कष्टारी 3 महिने वेट करून आमकां मेळ्ळाले त्यांनी मस्त बिझी आशिल्ले शेड्युलान तो त्यांनी आमकां एक स्लॉट दिल्लेलो आसा ते मिस करू नाकाची 16th नाही 16 नाही 18th येत की म्हणता डेट 18th जूनाक येता आसताची डेट
ಹತ್ತಮನದ 18th June विंगड कसले नाम म्हणून ज्याला राहायचे सेशन अंग विराम देवी आता प्रभू तुम्ही नरसिंह आरती सांगून संगीत की वाइंड अप करू नरसिंह प्रणाम सांगून श्रीकांत प्रभु तू संगत की नरसिंह उग्रं वीरं महाविष्णुं दुरन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्योर्मृत्युर्नमाम्यहं श्री नरसिंह जय नरसिंह जय जय नरसिंह प्रह्लादेश जय पद्म मुख पद्म भृंग नमस्ते नरसिंहाय प्रह्लाददायिने हिरण्यकशिपो वक्षः शिलटङ्कानखालये इतो नरसिंह परतो नरसिंह यतो यतो यामि ततो नरसिंह बाहिर्नरसिंह हृदयेर्नरसिंह नरसिंहमदीं शरणं प्रपद्ये तव करकमलवरे नखामद्भुतशृङ्गान् दलिता हिरण्यकशिपो तनोर्भृङ्गा केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे जयो नरसिंहदेव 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 जयो नरसिंहदेव जयो प्रह्लाद महाराज प्रह्लाद महाराज प्रह्लाद महाराज जय प्रह्लाद महाराज जय जय प्रभुपाद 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 जय श्रील प्रभुपाद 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 जय श्रील प्रभुपाद भक्ति विघ्न विनाश कृष्ण नरसिंहदेव भगवान की जय भक्त शिरोमणि प्रह्लाद महाराज की समवेत भक्तवृंद की जय पिता गौर प्रेमानंदे हरि हरि बोल श्री श्रीकांत प्रभु की परम पूज्य भक्ति राघव स्वामी महाराज की जय जय दिव्यांग शिला प्रभुपाद की जय समवेत भक्तवृंद की जय माताजी सॉरी माताजी नेटवर्क इश्यू झाले बट तुम्ही कव्हर केलेले आपास थँक्यू जय आयचे कशी आयचे सेशन लायक कशी जाल्ले कृष्णदेव आमगेल भितर आशिल्ले अवगुण तशीची आशिल पुरा नमुने अनर्थ संहार करून आमगेले उद्धार करता म्हणून सांगून आयचे सेशन क्लोज करूयात न्हू प्रभुजी जय क्लोज करू वांचा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः अनंत कोटि भक्तवृंद की जय हरे कृष्णा हरे कृष्णा थैंक यू